सुरुवात प्रणामार्पण करून मंगलाचरण म्हणून करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च. श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. चैतन्य महाप्रभु की जय. श्रील प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. श्री श्री राधा गोविंद की जय. श्रीमद् भागवतम की जय. हरे कृष्ण सर्वांना. आपल्या सर्वांचं आपल्या शनिवारच्या भक्ती सदाचार या क्लासमध्ये इस्कॉन बेंगलोरच्या वतीने मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. आता आपण नेहमी प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा नरसिंह भगवान यांचा अवतार अभ्यासतो तर त्यावेळेला आपण नरसिंह भगवानांची कथा सुरुवात करताना नरसिंह भगवानांची जी आरती आहे तर ती गाऊन आपण आपला जो अभ्यास आहे त्याची सुरुवात करतो. त्यांच्या चरणी वंदन करून आपण जी आरती आहे नरसिंह भगवानांची ती गाऊन आपण सुरुवात करत असतो. तर आता आपण काय करू की नरसिंह भगवान यांची आरती गाऊ आणि त्यानंतर आपण इथून पुढचा जो भाग आहे म्हणजे आपण थोडासा भाग सुरुवातीचा भाग आहे म्हणजे आपण त्याला म्हणतो ना पार्श्वभूमी आणि थोडीशी सुरुवात असा भाग आपण नरसिंह भगवान यांचा जो अवतार झाला त्याविषयी अभ्यासला आहे. तर आपण काय करूया त्याचा पुढचा भाग अभ्यासण्यापूर्वी आपण नरसिंह भगवान यांची आरतीने आपण ह्या अभ्यासाला सुरुवात करूया. म्हणजे जे काही अडथळे असतील आपल्या आध्यात्मिक मार्गामधले ते सर्व काही नरसिंह भगवान जे आहेत तर ते दूर करण्यासाठी आपल्याला निश्चितच सहाय्य करते. नमस्ते नरसिंहाय नमस्ते नरसिंहाय प्रल्हाद दायिने प्रल्हाद दायिने हिरण्यकशिपोर्वक्षः हिरण्यकशिपोर्वक्षः शीलतन्त्र
सिंहा येतो येतो यामित सिंहा अहि नरसिंहार गई नरसिंहा अहि नरसिंहार गई नरसिंहा नरसिंह आदिम शरणं प्रपते नरसिंह आदिम शरणं प्रपते करी कमलवरे नाथा अद्भुत शृंगा ललिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गा केशवधृता नरहरि रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे केशवधृता नरहरि रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय प्रल्हाद जय प्रल्हाद महाराज जय प्रल्हाद महाराज जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद नरसिंह भगवान देव की जय प्रल्हाद महाराज की जय श्री प्रभुपाद की जय आपण नरसिंह भगवान आणि त्याचबरोबर त्यांचे श्रेष्ठ असे भक्त प्रल्हाद महाराज आणि आपले आचार्य पुरोहित आपले जे आहेत संस्थापक आचार्य इस्कॉनचे श्री प्रभुपाद यांचे आपण आशीर्वाद घेतले त्यांच्या चरणी आपण प्रणाम अर्पण केले आता आपण इथून पुढे जो भाग आहे आपल्या या कथेचा त्याची सुरुवात करणार आहोत तर मागच्या वेळी आपण अभ्यासलं होतं की जे नारद मुनी आहे तर ते इकडे त्या मैत्रेय मुनींकडे आले आणि त्यांच्यामध्ये जी चर्चा होती तर ती आपण अभ्यासली होती मग आता आपण पाहिलं की ह्या गोष्टीमधल्या गोष्टी सुरू आहेत मग आता पुढे काय घडलं हे आपण अभ्यासणार आहोत मग आता जे नारद मुनी आहे तर त्यांनी हा म्हणजे प्रश्न विचारला आपण थोडस पार्श्वभूमी म्हणजे मागील आपण भागामध्ये जे काही अभ्यासलं तर त्याची थोडीशी पार्श्वभूमी अभ्यासूया म्हणजे सगळ्यांना लक्षात येईल आणि तो धागा जो आहे तो जोडता येईल अन्यथा काय होतं की 7 दिवसांचा गॅप राहतो आपल्या क्लासमध्ये तर असं नको व्हायला किंवा कोणी नवीन येतात भक्त तर त्यांना लक्षात येण्यासाठी आपण काय करूया की थोडस आपण जे अभ्यासलं होतं त्याचं एक पटकन अशी उजळणी करूया आणि मग आपण पुढचा भाग अभ्यासाला सुरुवात करूया मग आता इथे आपण समजून घेऊया की नारद मुनींनी काय विचारलं की अखिल प्राणिमात्रांचे आध्यात्मिक गुरु असणारे जे भगवान आहेत तर त्यांनी स्वर्गनिवासी देवांना आश्वस्त केलं होतं की मी योग्य वेळी काय करणार आहे हिरण्यकशिपूचा म्हणजे जो आहे तो येऊन वध करणार आहे आणि मग हे समजल्यावर देवांनी काय केलं भगवानांना प्रणाम केला आणि मग प्रत्येक देवदेवता जे आहेत ते आपापल्या म्हणजे ठिकाणी म्हणजे आपले जे धाम आहेत तिकडे परतले मग आता हे सगळं घडलं मग हिरण्यकशिपूला 4 म्हणजे पुत्र होते आणि त्यापैकी प्रल्हाद महाराज जे होते ते इतके सर्वोत्तम होते आणि इतकंच नाही तर प्रल्हाद महाराज म्हणजे दिव्य गुणांचं भांडार होते म्हणजे ते भगवानांचे अनन्य असे भक्त होते मग आता हे सगळं आपण थोडक्यात समजून घेतलं होतं मागच्या भागापर्यंत मग आता पुढं काय घडलं हे आपण आता पुढच्या स्लाइड वरून समजून घेणार की अशा प्रकारे हिरण्यकशिपूनी इतका छळ केला होता या सर्वांचा म्हणजे या धर्माचरणी लोकांचा या प्रजाजनांचा आणि म्हणजे देवदेवतांना कशा पद्धतीनं म्हणजे त्यांनी आपल्या भीतीदायक म्हणजे सगळ्या वागणुकीमुळं त्यांच्यामध्ये एक प्रकारचं भय निर्माण केलं होतं म्हणजे आपण पाहिलं मागच्या वेळी अनुभवलं किंवा समजून घेतलं की कशा पद्धतीने त्यांनी देवतांना सळो की पळो करून सोडलं होतं म्हणजे त्यांच्या यज्ञात अडथळे त्यानंतर म्हणजे कुठलीही गोष्ट म्हणजे कुठे त्या देवतांना जर तो त्या यज्ञाचा भाग मिळणार असेल तर तिथे हिरण्यकशिपू स्वतःच जाऊन तो ग्रहण करायचा म्हणजे असे जिथे तिथे अडथळे प्रत्येक जण जो होता
तो अत्यंत म्हणजे भययुक्त अशा पद्धतीने झाला होता. म्हणजे पृथ्वीने काय केलं तर भययुक्त होऊन तिने जास्तीत जास्त उत्पादन द्यायला सुरुवात केली. पुन्हा समुद्रांनी काय केलं तर जास्तीत जास्त म्हणजे त्यांच्याकडून शिंपले मोती दिले. अशा वेगवेगळे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे सागर आहेत, दूध दही तूप यांचे म्हणजे असे वेगवेगळे ज्या अनेक द्रव्यांचे सागर आहेत त्यांनी जास्त जास्त उत्पादन द्यायला सुरुवात केली. म्हणजे अशा पद्धतीने हिरण्यकशिपूने सर्व लोकांमध्ये अगदी त्राही त्राही माजवून टाकली होती आणि सर्वांना अत्यंत भय सर्व निर्माण केलं होतं. आणि मग आता त्यामुळं सगळे जे देवता आहेत तर ते भगवान यांच्याकडे गेले होते आणि मग हे सगळं कथन जे आहे तर ते नारद मुनी जे आहेत ते करतात. मग आता इथे आपण पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून समजून घेणार आहोत की आता याच्या पुढे काय घडलं. हा मग त्याची पुढची स्लाइड वर जाऊ आपण. हा, ही पण स्लाइड आपण अभ्यासली होती, त्याच्या पुढची स्लाइड. हा, अजूनही पुढे माताजी. हा, हे आपला अभ्यासून झालेल्या स्लाइड्स आहेत, मी बरोबर योग्य ठिकाणी देते तुम्हाला. हा, प्रल्हाद महाराजांच्या बद्दल इथपर्यंत ह्याच्या पुढे गेलो होतो आपण. हा माताजी, अजून पुढे. हा, अजून पुढे गेलो. हा, इथे भक्ताचे गुण आपण अभ्यासले होते. त्याच्या पुढची स्लाइड, ह्याच्या पुढे. ह्याच्या पुढची स्लाइड घेऊया माताजी. हा, इथे येऊया. आता इथून पुढे आपण अभ्यासणार आहोत. आपण काय काय अभ्यासलं होतं तर प्रल्हादांचा जन्म कसा झाला, हो की नाही, आणि जन्माचा पूर्व इतिहास काय होता हे सगळं अभ्यासलं होतं. आणि मग प्रल्हाद महाराजांचं त्यांच्या जे असुर सहकारी मित्र होते त्यांच्याशी कसं असायचं वर्तन हे अभ्यासलं होतं. आणि मग कशा पद्धतीनं नरसिंह भगवानांनी वध केला म्हणजे ह्याबद्दल सारांश रूपात आपण सर्व अवतार कथा अभ्यासली होती. आता आपण सखोल अभ्यासतो. मग आता ह्या चित्राच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. तर प्रल्हाद महाराज जे होते तर त्यांच्यामध्ये उत्तम असे सगळे गुण होते. आणि त्यामुळं एखादा गुणवान ब्राह्मण जसं असेल तर असे ते सुसंस्कृत होते, म्हणजे इतक्या लहान वयात बरं का. आणखी नम्र दासासमान त्यांचं आचरण होतं भगवान यांच्या. म्हणजे नम्र दास कसं आचरण करेल असं त्यांचं आचरण होतं. मग ते गरीब जे लोक असतात त्यांच्याशी ते अगदी पित्या समान वागायचे, म्हणजे इतके लहान वयात. हं. आणि त्याचबरोबर समवयस्क व्यक्तींशी कशा पद्धतीने वागायचे, प्रेमळ बंधू कसा असेल आपला तसं वागायचे. आणि त्यांनी आपल्या शिक्षकांना, आध्यात्मिक गुरूंना, वरिष्ठ गुरुबंधूंना साक्षात भगवान समान मानून त्यांची तशी सेवा केली. असे प्रल्हाद महाराज होते इतक्या लहान वयात. म्हणजे उत्तम शिक्षण, ऐश्वर्य, सौंदर्य, राजसत्ता ह्यामुळे काय होतं, अहंकार येतोय हो ना. पण वैष्णव भक्त जे असतात त्यांना बिलकुल अहंकार नसतो या गोष्टींचा. आणि ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्रल्हाद महाराज आहेत. म्हणजे उत्तम जे भक्त असतात त्यांच्याकडे म्हणजे सारी जी काही असतात ऐश्वर्य ती लोळून घेत असतात. पण त्यांना त्याच्यात स्वारस्य नसतं, म्हणजे त्यांना कसलाही अहंकार नसतो. हे सगळं भगवत कृपेमुळे आहे. आणि मी त्यांचा दास म्हणून यांची रखवाली करणारा रखवालदार ह्या पद्धतीने ते राहत असतात. म्हणजे हे खऱ्या वैष्णव भक्ताचे गुण आहेत. म्हणजे वैष्णव मध्ये म्हणजे सगळे ब्राह्मण वर्णाचे सगळे सद्गुण तर असतात. त्यामुळे वैष्णव आपोआपच ब्राह्मण पण असतो. म्हणजे आपण 18व्या अध्यायात भगवद्गीतेचे अभ्यासले हो की ना, 18.42 मध्ये, की ब्राह्मण वर्णाचे गुण काय असतात. हम्म तर म्हणजे काय की शम दम तप, हो ना, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकता, त्यानंतर ज्ञान असतं त्यांच्याकडे, बुद्धिमत्ता असते, त्यानंतर धर्माचरण असतं. अशा पद्धतीनं त्यांचं वर्तन असतं. मग आता इथे आपण समजून घेऊया की हे सगळे जे सद्गुण वैष्णवांच्या अंगी असतात हे सगळे जे आहेत प्रल्हाद महाराजांमध्ये होते. आणि मग वैष्णव कसा असतो, एक शाश्वत हितचिंतक असतो प्रत्येकाचा. किंवा वृंदावनातील 6 गोस्वामींचं आपण वर्णन कसं करतो, जे षडाष्टक आहे, षडगोस्वामी अष्टक आहे, तर तिथे कसं वर्णन येतं, धीरा धीरजन प्रियो असं म्हटलं. म्हणजे काय, ते सज्जन जे असतात ते दुर्जनांना सुद्धा प्रिय असतात. अशा पद्धतीचं त्यांचं आचरण असतं. म्हणजे काय की आपण भगवद्गीतेत श्लोक अभ्यासतो पहा, ईश्वर सर्वभूताना हृदयेशे अर्जुन तिष्ठती. म्हणजे काय की परमात्मा म्हणून ते कोणाचाही ते द्वेष करत नाहीत, हृदयस्थ परमात्मा.
म्हणजे तो परमात्मा जो आहे तो अगदी म्हणजे गायीच्या, डुकराच्या आणि ब्राह्मणाच्या आणि चांडाळाच्या सगळ्यांच्या हृदयात निवास करतो. आणि ज्याप्रमाणे चंद्र जो आहे तो चांदण्याच्या घरात सुद्धा आपला प्रकाश जो आहे, शीतल प्रकाश जो आहे तो देणारच आहे ना. असं नाही होणार की तो चांडाळ आहे म्हणून तिथे प्रकाश नाही देणार आहे. तर अशाच पद्धतीने परमात्मा जे असतात ते सर्वांसाठी म्हणजे जे आहेत तर ते म्हणजे त्यांचं जे आहे सर्वांसाठी तर त्यांचं आचरण जे आहे किंवा मार्गदर्शन जे आहे ते समान असतं. भगवान कधी पक्षपात नाही करत. आणि असेच वैष्णव भक्त असतात. प्रत्येक जीवमात्राचे ते शाश्वत हितचिंतक असतात. म्हणजे भगवानांचे पार्षद किंवा परिकर म्हटलं जातं किंवा भगवानांचे सेवक, नियमित सेवक किंवा नित्य सेवक, तर ते कसे असतात? अशा पद्धतीचे असतात. म्हणजे अशा उच्च पद्धतीचे किंवा उच्च कोटीचे ते भक्त असतात. आणि म्हणून त्यांचा सन्मान केला जातो किंवा त्यांच्या चरणचिन्हांचं आपण काय करतो? अनुसरण करतो. मग प्रल्हाद महाराज हे कसे भक्त आहेत? तर मधाची काहीतरी आयकॉन प्रेस झाले हा. तर प्रल्हाद महाराज हे कसे भक्त आहेत? तर ते कृपा सिद्ध भक्त आहेत. म्हणजे भगवत कृपा मिळाली त्यांना आणि वैष्णव कृपाही मिळाली त्यांना. आणि त्यामुळं जे आहे तर त्यांची भक्ती प्रगाढ बनली. आणि इतक्या लहान वयामध्ये म्हणजे जे 5व्या वर्षामध्ये आपण पाहतो की मुलांना आपले कपडे पण नीट घालायचे समजून येणार नाही, आताच्या भौतिक जगतातल्या आधुनिक जगतातल्या मुलांचं वर्णन करायचं झालं तर. पण त्या वयाच्या 5व्या वर्षीच प्रल्हाद महाराज हे उत्तम प्रतीचे भक्त होते, उच्च कोटीचे वैष्णव होते. मग आता इथे आपण समजून घेऊया की गुरु म्हणजे काय. तर कृष्ण भावनेमध्ये किंवा कृष्ण विज्ञानामध्ये प्रगती करण्यासाठी इच्छुक असणाऱ्या शिष्याला म्हणजे जो शिष्य आहे त्याला दीक्षा देणारा जो असतो तो आध्यात्मिक गुरु. म्हणजे विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर जे आहेत तर त्यांनी वर्णन केलं गुरुचं की असा असतो तो गुरु असतो. मग आता इथे आपण समजून घेऊ की प्रल्हाद महाराजांची तर गर्भाशयामध्ये असतानाच दीक्षा झाल्यासारखं होतं. भगवान जे आहेत तर त्यांचा शक्तावेश अवतार असलेले नारद मुनी जे आहेत तर त्यांनी त्यांना सगळं भगवत भक्तीचं विज्ञान, हरिकथा जी आहे तर ती ऐकवली होती. कयादू मातांना त्यांनी ऐकवली आणि त्यामुळं प्रल्हाद महाराज जे आहेत तर त्यांनी हे सगळं जे आहे तर ते ज्ञान ग्रहण केलं होतं श्रवण भक्तीने. म्हणजे भगवत भक्त ते उच्च कोटीचे नारद मुनी. आणि हे जेव्हा कृपा करतात असे वैष्णव तर त्यावेळेला जी आहे प्रल्हाद महाराजांना ती भक्ती प्राप्त झाली. हा भाग आपण इथे समजून घेऊया. ध्रुव महाराजांच्या बाबतीत पण आपण समजून की ते कसे आहेत? आर्त आर्त म्हणजे क्षमा असेल तर ते अर्थार्थी पद्धतीचे भक्त आहेत. आणि त्यांच्यावर त्यामुळे कुणाची कृपा झाली? तर नारद मुनींची कृपा झाली तिथे. म्हणजे त्यांच्यावर अशा उच्च कोटीचे वैष्णव किंवा गुरूंची जेव्हा कृपा होते तर त्यांची भक्ती आहे तर ती मिळते त्या भक्तांना. अशाच पद्धतीनं प्रल्हाद महाराज जे आहेत तर ते जे आहेत तर ते आपण म्हणू की ते आर्त पद्धतीचे भक्त किंवा ज्ञानी दोन्ही आहे. तर माताजी ऐकायला नाही येत. हरे कृष्ण. आता येतोय आवाज माताजी? हरे कृष्ण माताजी ऐकायला नाही. हरे कृष्ण. माझा आवाज येतोय सगळ्यांना? हो माताजी आवाज येतोय. हा. माताजी तुमचं इंटरनेट कनेक्शन जरा चेक करा. थोडस काही इश्यू असेल तर पहा. जिथे इंटरनेट चांगलं आहे तिथे येऊन ऐका. म्हणजे बाकीच्या नाही येतोय माताजी आवाज. हरे कृष्ण. तर आपण समजून घेऊया की असे जे भक्त आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे त्यामध्ये प्रल्हाद महाराज हे ज्ञानी भक्तांचं उदाहरण आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या पित्यांनी ज्या परिस्थिती निर्माण केल्या ते एखाद्या आर्त भक्ताच्या जीवनात जशा निर्माण होतील अशा पद्धतीच्या होत्या. म्हणजे पण ते विचलित ती झाले. तर अशा पद्धतीचं जे जीवन होतं तर ते प्रल्हाद महाराज यांना अनुभवावं लागलं. मग अशा परिस्थितीमध्ये सुद्धा स्थित धीर मुनी ही जी अवस्था आहे म्हणजे स्थितप्रज्ञ अवस्था तर ह्या स्तरावर जे आहेत प्रल्हाद महाराज जे आहेत तर ते स्थित होते. मग त्यांनी आपल्या इंद्रियांवर किंवा प्राणावर पूर्ण विजय मिळवलेला होता. आणि त्यांची बुद्धी आणि निश्चय कसा होता? दृढ होता. आणि तो स्थिर असल्यामुळं त्यांनी सगळ्या कामवासना ज्या आहेत तर त्या नियंत्रित केलेल्या होत्या. मग हा भाग आपण इथे समजून घेतला. मग आता इथे हिरण्यकश्यपू आणि प्रल्हाद महाराज जे आहेत तर ह्यांच्या विषयीचं वर्णन आहे तर ते युधिष्ठिरांना आता
जे आहे ते नारद मुनी सांगणार आहेत. म्हणजे आता संवादामधला संवाद आहे हा, हे सगळ्यांनी लक्षात घेऊया. मग आता ते काय सांगतायत तर ते आपण समजून घेणार आहोत. मग आता युधिष्ठिर जे आहे तर त्यांना आता ही सगळी जी गोष्ट आहे तर ती नारद मुनी जे आहेत ते कथन करतात. मग आता त्यामध्ये थोडस आपण हा भाग समजून घेऊया की अधिकृत शास्त्रामध्ये असं म्हटलंय की प्रल्हाद महाराज जे आहेत तर ते वैकुंठात तसंच भौतिक जगतातील सुतल लोकातही निवास करतात. म्हणजे प्रल्हाद महाराज म्हणजे अजूनही त्यांना वैकुंठात पण स्थान आहे आणि भौतिक जगतातलं सुतल लोक जे आहे म्हणजे पाताळ लोकाचे भाग आहेत ना, अतल वितल असे म्हणजे तलातल सुतल असे वेगवेगळे आहेत. भरपूर आहेत. तर त्यातलं जो सुतल लोक आहे ना तर तिथे ते वास करतात. म्हणजे एकाच वेळी दोन वेगवेगळ्या स्थळी निवास करत असतात. आणि हा दिव्य गुण का आहे त्यांच्यामध्ये तर ती एक प्रकारे त्यांना भगवानांनी प्रदान केलेली शक्तीच आहे. पहा म्हणजे भगवान जे आहे ते प्रत्येक जीवाच्या हृदयात पण निवास करतात आणि त्याच वेळी आपल्या गोलोक वृंदावन नावाचं जे त्यांचं धाम आहे तर तिथे पण असतात. मग असे भगवानांचे जे अनन्य भक्त असतात तर ते आपल्या सेवेच्या प्रभावामुळं म्हणजे त्यांची जी सेवा असते ती इतकी प्रभावी असते आणि इतकी प्रामाणिक असते की त्यामुळं त्यांना देखील भगवान यांच्यासारखेच गुण प्राप्त होतात. पहा आणि हे वैशिष्ट्य आहे प्रल्हाद महाराजांचं. सर्वांनी लक्षात ठेवूया. मग साधारण जीव इतकं म्हणजे त्याला गुण म्हणजे किंवा इतके त्याला म्हणजे इतके सारे म्हणजे गोष्टी त्याला प्राप्त नाही होऊ शकत. म्हणजे तो इतका गुणवान आणि पात्र नाही होऊ शकत. पण भक्त जवळ जवळ भगवानांच्या इतकाच गुण संपन्न होऊ शकतो. पहा म्हणजे भगवानांनी दिलेले जे भक्ती आहे म्हणजे भगवान जे भक्ती प्रदान करतात त्याची शक्ती इतकी आहे म्हणजे भक्ती देवीची की एखादा भक्त जो आहे तो भगवान यांच्या इतकाच गुण संपन्न होऊ शकतो, त्यांचे इतकेच गुण प्राप्त करू शकतो. मग असे प्रल्हाद महाराज आहेत. पहा आणि भगवान हे भक्तवत्सल आहेत. आपल्या भक्तांना किंवा आपल्या भक्तांच्यावर ते कृपा वर्षाव करत असतात आणि भक्तांच्या सेवेत सदैव असतात ते आणि भक्तांवर प्रेमही तितकंच करतात आणि त्यामुळं भक्तांना ते आपल्याकडचं सर्व काही देऊ करतात. असे भगवान आहेत, असे कृपाळू, असे दयाळू आहेत आणि त्यामुळं भक्तांवर केलेली ही त्यांची एक प्रकारची कृपाच असते. पहा मग असे जे होते ते प्रल्हाद महाराज होते. मग आता ज्या ज्या सभेमध्ये म्हणजे म्हणजे भक्त असे जे साधू आहेत प्रल्हाद महाराजांसारखे किंवा असे जे भक्त आहेत त्यांच्या महात्म्याविषयी चर्चा केली जाते ना म्हणजे तर तिथं आदर्श भक्त म्हणून प्रल्हाद महाराजांचंच उदाहरण दिलं जातं. आणि मग युधिष्ठिराला नारद मुनी काय सांगतात की तुझं तर सोडच अगदी असुरांचे शत्रू अर्थात देव देखील भक्त श्रेष्ठ म्हणून प्रल्हाद महाराजांचंच उदाहरण देतात. म्हणजे ह्याच्यावरून आपण समजून घेऊया की प्रल्हाद महाराजांचं म्हणजे किती अंगी त्यांच्या दिव्य गुण असतील आणि त्यांच्या नामाचा उच्चार करणं सुद्धा आपल्यासाठी किती महत्वाचं आहे. म्हणजे अशा भक्ताच्या नामाच्या उच्चारानंच काय होतं तर आपण शुद्ध होऊन जातो. आता प्रल्हाद महाराजांचे असे असंख्य दिव्य गुण होते की ज्याची आपल्याला गणतीच नाही करता येणार. आणि त्यांची वसुदेव पुत्र श्रीकृष्ण यांच्यावर इतकी अढळ निष्ठा होती की त्यांच्या अंतःकरणामध्ये वसुदेवांशी अनन्य भक्ती होती आणि त्यांनी केलेल्या जे पूर्वजन्मामध्ये किंवा पूर्वकाळी केलेल्या ज्या भक्तिमय सेवा होत्या त्यामुळं भगवान श्रीकृष्णावर त्यांची आसक्ती एक प्रकारे जडली होती. प्रेम कृष्ण प्रेम जे आहे ते असं निर्माण होतं हृदयामध्ये. तर त्यामुळं ज्याच्या त्याच्या ठाई म्हणजे ते कृष्णांनाच पाहिजे आणि मग त्यांच्या ठाई असणाऱ्या गुणांची आपल्याला गणतीच करता येणार नाही. म्हणजे इतके ते श्रेष्ठ महात्मा होते. बा म्हणजे जयदेव गोस्वामी आपल्या दशावतार स्तोत्रामध्ये काय म्हणतात केशव धृता नरहरी रूप जयत जगदीश हरे. म्हणजे काय की प्रल्हाद महाराज साक्षात म्हणजे केशव किंवा श्रीकृष्ण असणाऱ्या भगवान नरसिंहदेवाचे भक्त होते. आणि म्हणून या श्लोकामध्ये काय म्हटले की वासुदेवे भगवती या शब्दाद्वारे काय म्हटले की प्रल्हाद महाराजांची नरसिंहदेवावरची आसक्ती म्हणजे काय आहे ते वसुदेव पुत्र वासुदेव म्हणजेच भगवान श्रीकृष्ण यांच्यावरची ती आसक्ती आहे. म्हणजे प्रल्हाद महाराजांचं वर्णन कसं आहे म्हणजे असे श्रेष्ठ महात्मा म्हणून करण्यात येतं. म्हणजे भगवद्गीतेमध्ये सुद्धा त्यांचं उदाहरण आपण 7.19 हा श्लोक अभ्यासताना
अभ्यासलं होतं पहा. म्हणजे असे जे आहेत प्रल्हाद महाराज, तर त्यांच्याविषयी 7.19 श्लोक आहे ना, तो अगदी म्हणजे तंतोतंत जुळतो पहा, की बहुनाम जन्मना म्हणते, ज्ञानवान प्रपद्यते वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभ. म्हणजे असे प्रल्हाद महाराज अत्यंत दुर्मिळ भक्त आहेत श्रीकृष्णांचे. आणि प्रल्हाद महाराजांची श्रीकृष्णावर कशी प्रगाढ आसक्ती होती, तर ती अशी होती, म्हणजे इतकी होती. तर ती कशी होती, तर ह्या संवादातून आता आपण अभ्यासणार आहोत. म्हणजे हिरण्यकश्यपू आणि प्रल्हाद महाराज यांच्यामध्ये जे संवाद झाले, त्याच्यातून आपल्याला लक्षात येणार आहे की त्यांचं जे अंतःकरण होतं ते सदैव कृष्ण चिंतनानं भरून गेलेलं होतं. प्रल्हाद महाराज म्हणजे काय आहेत, आदर्श कृष्ण भावना भावित भक्तांचं उदाहरण आहेत. म्हणून त्यांना काय म्हटलं जातं, भक्त श्रेष्ठ प्रल्हाद महाराज असं त्यांना म्हटलं जातं. सगळ्यांनी हे लक्षात घेऊया. मग आता हिरण्यकश्यपू जो आहे, तर त्याला एक दिवशी काय वाटलं, की आपल्या मुलाची आता प्रगती कशी आहे ती जाणून घेऊया. म्हणजे प्रल्हाद महाराज जे आहेत ते अगदी बालपणापासून बालिश खेळ खेळण्यामध्ये असे काही आसक्त नव्हते. त्यांना सर्व मागच्या वेळी आपण हे अभ्यासलं. मग ते पूर्णपणे कृष्ण चिंतनामध्ये तल्लीन असायचे आणि अत्यंत शांत संयमी असे ते असायचे. आणि कृष्ण भावनेमध्ये सदैव ते गुंतलेले असायचे. म्हणजे इंद्रिय तृप्तीच्या कुठल्याही गोष्टी, जशी लहान मुलं म्हणजे वेगवेगळे खेळ खेळतात, असं काही त्यांनी केलं नाही. म्हणजे ते एक गंभीर भक्त होते लहानपणापासूनच. तर हे आपण अभ्यासलं होतं. मग आता पुढे काय झालं, तर प्रल्हाद महाराज जे होते ते कृष्ण चिंतनात असे सदैव तल्लीन असायचे. भगवंतांनी म्हणजे जे आहेत म्हणजे ज्या भगवंतांनी त्यांच्यावर जी कृपा केली होती, तर त्यामुळे त्यांना त्यांचं चालणं बसणं भोजन शयन सगळ्या सगळ्या पद्धती किंवा त्यांचं प्राशन किंवा बोलणं, हे सगळ्या सगळ्या क्रिया ज्या आहेत, तर हे सगळं आपोआपच घडत आहे हे त्यांना समजलंच नाही. म्हणजे काय, की भौतिक स्तरावर म्हणजे त्या जगतातच ती व्यक्ती नसते. म्हणजे लहान मुलांची काळजी आईकडून कशी घेतली जाते, तसं त्यांचं भोजन शयन मलमूत्र विसर्जन शारीरिक क्रिया सगळं हे कसं घडतं त्यांना समजत यायचं नाही. म्हणजे आईच्या आश्रयावर बाळ कसं राहतं, हो की नाही. मग तसं प्रल्हाद महाराज लहान बालकाप्रमाणे तर होतेच, ते बालकच होते. पण भगवान गोविंददेव त्यांची अशी काळजी घेत होते, की त्यांना सर्व अत्यावश्यक त्यांची जी शारीरिक कार्य आहेत ती नकळतपणे घडून जायची. म्हणजे भगवान गोविंदांच्या चिंतनात ते इतके तल्लीन राहायचे, की माता पिता जशी बालकाची शुश्रूषा करतात ना, त्याला कसं सांभाळतात आपल्या लहान बाळाला, असं प्रल्हाद महाराजांना साक्षात गोविंद देव जे आहेत ते सांभाळत होते, त्यांची शुश्रूषा करत होते. म्हणजे हीच कृष्ण भावना आहे, की अशा पद्धतीनं भगवान यांची भक्ताविषयी तळमळ वाढते, प्रेम वाढतं आणि भगवान सदैव आपल्या भक्ताच्या सेवेमध्ये शुश्रूषेमध्ये गुंततात आणि त्यांना इतकं प्रेम निर्माण होतं. मग हीच खरी कृष्ण भावना. म्हणजे प्रल्हाद महाराज म्हणजे परिपूर्ण कृष्ण भावनेचं उदाहरण आहे. मग आता कृष्ण भावने मधील प्रगती जी असते, तर त्यामुळे कधी कधी त्यांना रडायला येतं, कधी कधी मोठ्याने ते हसत असतात आणि कधी कधी खूप आनंद होतो, तर कधी कधी उच्च स्वरात गातात. असे भक्त असतात. म्हणजे उदाहरण की ते अशा पद्धतीनं ते सतत कृष्ण चिंतनात असतात, की लोकांना वाटतं हा वेडाच माणूस आहे, किंवा लोकांना कसं वाटतं की हे जे आहेत तर हे काहीतरी वेड्यासारखे वागतायत. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांचं जे असतं तर ते वर्तन कधी कधी म्हणजे आपल्यासारख्या भौतिक जगतामध्ये लिप्त असलेल्या लोकांना वाटू शकतं. म्हणजे जसं आई बाळाला पाळण्यातच ठेवून घरातली सगळी कामं करत असते. मग बाळाला लगेच कळून येतं की आई आपल्यापासून दूर गेली आहे, मग ते त्वरित रडायला लागतं. मग आई पुन्हा परत बाळाला उचलून घेतली की ते बाळ हसायला लागतं. तसं प्रल्हाद महाराज सदैव कृष्ण चिंतनात असायचे. आणि मग कधी कधी कृष्ण कुठे आहेत असं वाटून श्रीकृष्णांचा त्यांना विरह जाणवायचा, म्हणजे विप्रलंब भाव. मग ह्या भावनेचं आपण जाणून घेऊया एक स्पष्टीकरण, एक उदाहरणातून. की चैतन्य महाप्रभूंनी जे शिक्षाष्टकम लिहिलं, तर त्याच्यामध्ये एक ओळ येते पहा, शून्याहितम जगत सर्वम गोविंद विरहेण मे. तर त्यावेळेला गोविंदाविषयी विरह असा वाटला पाहिजे आपल्याला, की त्या विरहाग्नीमध्ये आपल्याला अश्रू आले पाहिजेत, किंवा आपल्याला तो विराग्नी असा असला पाहिजे आपल्यामध्ये, त्या विराग्नीमध्ये आपण कसे म्हणजे जे आहेत तर ते म्हणजे जळतो आहोत. तर हे भगवान यांना जाणवलं पाहिजे. अशा पद्धतीचा तो जो विरह आहे, तर तो भक्ताला होत असतो. श्रीकृष्ण आपल्यापासून दूर गेलेले आहेत, किंवा त्यांच्या विरहामध्ये तो रडू लागतो, किंवा आईच्या विरहामध्ये रडत जे असतं मूल,
तर ते कसं असतं, त्याला आई दिसली की ते लगेच हसायला लागतं. आणि श्रीकृष्ण आपली काळजी घेण्यास परतलेले आहेत, ते पण भक्तही हसतात. मग ही लक्षणं जी आहेत, तर ही सगळी प्रल्हाद महाराजांमध्ये होती. म्हणजे ह्याला म्हणायचं भाव, भावभक्ती. भक्ती रसामृतमध्ये हे सगळं वर्णन आहे. भावावस्था कशा असतात भक्तांच्या. मग आता प्रल्हाद महाराज जे आहेत, ते कधी कधी तीव्र स्वरात, उच्च स्वरात नामोच्चारण करायचे, आणि कधी कधी हर्षातिरेक झाला तर ते भावविभोर होऊन नृत्य करायचे आणि आपल्या मित्रांसोबत नृत्य करायचे. आपण आता हे अभ्यासलं होतं. मग आता अशा कृष्ण चिंतनामध्ये ते सदैव तल्लीन असायचे आणि भगवत लीला विषयीचं चिंतन करायचे. मग आता मग कधी कधी त्यांना भगवान यांच्या हस्तकमलाचा स्पर्श अनुभवायला मिळायचा, कधी कधी स्तब्ध व्हायचे, कधी कधी भगवत प्रेमामुळे त्यांचं सर्वांग रोमांचित व्हायचं, कधी कधी ते भावविभोर होऊन नेत्रातून अखंडपणे त्यांचे अश्रू व्हायला लागायचे. म्हणजे आपण शिक्षा अष्टकामध्ये अभ्यासतो पहा, युगायतम निमिषेण चक्षुषा प्रायशाइतम. म्हणजे काय, की भक्तांच्या नेत्रातून अखंड अश्रुधारा व्हायला लागतात. ही सगळी लक्षणं शुद्ध भक्तिमय भाव स्तरावर जेव्हा प्रकट होतात, त्यांचे म्हणजे ही सगळी लक्षणं शुद्ध भक्तामध्ये प्रकट होतात, त्याला भाव लक्षणं म्हणायचं. मग ही महाराजांच्या अंगी सगळी प्रकट होत होती. मग आता पुढे काय झालं तर ते आपण समजून घेणार आहोत, की प्रल्हाद महाराजांनी भौतिक जगाशी त्यांचा काही संबंध नव्हता. मग आता मग त्याचे ते चित्र आहे ना, हिरण्यकश्यपूनी त्याला मांडीवर घेतलेलं, तर तेच ठेवा. तर त्याविषयी आपण थोडंसं अजून चर्चा करणार आहोत. तर आता जे कश्यपूचे पुत्र होते, तर प्रल्हाद महाराज, तर आता त्याचा हिरण्यकश्यपूने छळ का केला आणि ह्याविषयीचं सगळं वर्णन आहे, ते युधिष्ठिराला जाणून घ्यायचंय प्रल्हाद महाराजांविषयीचं. आणि त्यासाठी त्यांनी प्रश्न विचारले नारद मुनींना. म्हणजे आपल्या मुलावर माता पिता तर अत्यंतिक प्रेम करतात, आणि जेव्हा पालकांची अवज्ञा करतात तेव्हा त्याला पालक दंड देतात, किंवा त्याच्याशी असलेल्या शत्रुत्वामुळे तो दंड नसतो, तर आपल्या मुलाला चांगलं वळण लागावं, चांगली शिकवण देण्यासाठी आणि मग त्याचं कल्याण व्हावं, हीच माता पित्यांची इच्छा असते. मग हिरण्यकशिपूंनी आपल्या गुणी आणि इतक्या सज्जन मुलाला इतके दंड का दिले, हे सगळं युधिष्ठिर महाराजांना जाणून घ्यायचे होते. म्हणजे इतका द्वेषी आणि हिंसक असा एखादा पिता कसा काय होऊ शकतो. म्हणजे आज्ञाधारक, सदाचारी आणि पित्याची सेवा करणारे असे गुणवान पुत्र आहेत प्रल्हाद महाराज. मग अशा गुणी पुत्राची हत्या कशी काय एखादा पिता आहे तो करायचा प्रयत्न करतो, म्हणजे हा विरोधाभास आहे ना. तर मग हे सगळं जाणून घ्यायचं होतं युधिष्ठिर महाराजांना. मग ह्यासाठी भक्तश्रेष्ठ जे आहेत प्रल्हाद महाराज यांच्याविषयी त्यांनी विचारणा केली. मग एकदा काय झालं, की प्रल्हाद महाराज अशा पद्धतीने भगवान विष्णूंची अव्याहतपणे आराधना करत होते. आणि त्यांच्या त्यामुळे ते त्यांचे जे शिक्षक होते, म्हणजे आता इथे समजून घेऊया आपण, की कश्यपू जे आहे, तर त्यांनी अं, जे प्रल्हाद महाराज आहेत त्यांना म्हणजे त्यांना सर्व प्रकारचं जे ज्ञान आहे ते प्रदान करण्यासाठी जे पुर पुरोहित आहेत असुरांचे, त्यांचं नाव शुक्राचार्य. त्यांचे दोन पुत्र आहेत, शंड आणि अमर्क. तर हे दोन पुत्र होते, तर त्यांना प्रल्हाद महाराजांना शिक्षण देण्याचं दायित्व त्या दोघांच्याकडे त्यांनी देऊन टाकलं. मग आता दोन्ही शिक्षकांनी काय केलं, प्रल्हाद महाराजांना राजकारण, अर्थशास्त्र अशा ऐहिक म्हणजे भौतिक विषयांचं शिक्षण द्यायचा बराच प्रयत्न केला बरं का. मग प्रल्हाद महाराजांच्या अशा शिक्षणाकडे म्हणजे पूर्ण दुर्लक्षच करून टाकलं त्यांनी, आणि त्यांनी आपली काय केली, शुद्ध भक्ती सेवा चालू ठेवली. मग आता प्रल्हाद महाराजांना मित्र शत्रू असं काही भेदभावच करता येत नव्हता. म्हणजे त्यांना कधीच नाही आवडलं, आणि आध्यात्मिक स्तरावर त्यांनी प्रगती केली असल्यामुळे ते सगळ्यांमध्ये समदृष्टी म्हणजे सगळ्यांकडे समदृष्टीनं पाहायचं नाही. मग आता इथे काय झालं, एकदा हिरण्यकशिपू जो आहे, तर त्यांनी प्रल्हाद महाराजांना बोलावलं, त्यांची कशी प्रगती झाली आपल्या मुलाची. असं असं प्रत्येक पित्याला समजून घ्यायला आवडतं, हो की नाही. आणि प्रत्येक पिता जो असतो तो उत्सुक असतो जाणून घ्यायला. ते मागचं चित्र जरा, माताजी मागची स्लाइड जरा, पाठची स्लाइड आहे ना ती जरा समोर आणूया. हरे कृष्णा. हरे कृष्णा प्रभू माताजी. ते जे मांडीवर घेतलेलं चित्र होतं ना हिरण्यकश्यपूनी, हा, इथेच थांबा, मी सांगितल्यावरच पुढे न्या, स्लाइड पुढची घ्या. तर एकदा हिरण्यकश्यपूनी विचार केला की आपल्या म्हणजे मुलाची प्रगती जी आहे ती कुठेवर आली आहे,
आणि कशा पद्धतीचं त्याचं अध्ययन सुरू आहे हे आपण जाणून घेऊया. मग त्यांनी प्रल्हाद महाराजांना आपल्या मांडीवर घेतलं. असं आपलं आता छोटंसं बाळ, पिता किती म्हणजे प्रेमाने बाळाला मांडीवर घेतात, हो की नाही, आपल्या सर्वांना माहिती. तर त्यांनी प्रश्न विचारला की बाळा, तू शिक्षकांकडून सर्वात चांगली अशी कोणती शिकवण मिळवली आहेस? मग प्रल्हादांनी उत्तर दिलं की जो मनुष्य भौतिक द्वंद्व भावनेमध्ये गुरफटून जातो आणि ही माझी वस्तू आहे, हा माझा शत्रू आहे असा विचार करतो, त्याने आपल्या कौटुंबिक जीवनाचा त्याग करावा आणि वनात जाऊन भगवान हरींची आराधना करावी, अशा पद्धतीने उत्तर दिलं. आता हिरण्यकशिपूने जेव्हा आपल्या पुत्राकडून हे भक्तिमय सेवेचं महत्व ऐकलं, आणि असं उत्तर ऐकलं, तेव्हा त्याला असं वाटलं की प्रल्हादच्या म्हणजे कुठल्या तरी शाळेतल्या मित्रांनी त्याचं मन असं कलुषित करून टाकलं असावं. आपला मुलगा लहान आहे आणि त्याचा कोणीतरी बुद्धिभेद केला असावा असं त्याला वाटलं. म्हणून त्यांनी काय केलं, शिक्षकांना प्रल्हादाकडं योग्य लक्ष पुरवायला सांगितलं, बरं का, की जेणेकरून कृष्ण भावनाभावित भक्त तो होऊ नये. मग आता शिक्षकांनी त्यांना, तू आमच्या शिकवणीच्या विरुद्ध जातेस असं विचारला प्रश्न. तर त्यांनी शिक्षकांनाच उपदेश केला प्रल्हाद महाराजांनी, की मनुष्याच्या ठायी असणारी जी काही प्रभुत्वाची किंवा स्वामित्वाची ही भावना ही सगळी भ्रामक आहे असं सांगितलं त्यांनी. आणि म्हणून तुम्ही काय करा, भगवान विष्णूंचा दास व्हायचा प्रयत्न करा. मीही भगवान विष्णूंचा दास आहे आणि आपण सगळेच आहोत. मग हे उत्तर ऐकून शिक्षक अत्यंत क्रोधित झाले, त्यांना भयानक राग आला आणि त्यांनी प्रल्हादांना विविध प्रकारच्या त्रासदायक शिक्षांचं भय सुद्धा दाखवलं. मग तुला असं करण्यात येईल, मग तसं करण्यात येईल, मग तुला आम्ही अशी शिक्षा करू, तर तशी शिक्षा करू, तू जर ही भक्ती करायची थांबवली नाही तर, अशा पद्धतीने त्यांनी भरपूर भीती दाखवली. पण प्रल्हाद महाराजांना त्यांनी अशा भीती दाखवून आणि आपल्या परीने सर्वोत्तम भौतिक शिक्षण द्यायचा प्रयत्न केला. आणि पुन्हा ते प्रल्हाद महाराजांना हिरण्यकशिपूकडे घेऊन गेले. मग आता हिरण्यकशिपूने प्रल्हाद महाराजांना आपल्या मांडीवर बसवून पुन्हा तोच प्रश्न विचारला, बाळा, तू शिक्षकांकडून सर्वात चांगली अशी कोणती शिकवण मिळवलेली आहेस? मग नेहमीप्रमाणेच प्रल्हाद महाराजांनी काय सांगितलं, श्रवण कीर्तन आदी नवविधींनी नवविधा भक्तिमय सेवा करता येते भगवान यांची. आणि त्यांनी भगवान यांची स्तुती करायला सुरुवात केली. मग आता ही दिलेली शिकवण ऐकल्यावर त्याने षंड आणि अमर्क ह्यांची निंदा केली, म्हणजे कसले शिक्षक आहात तुम्ही? आणि अशा शिक्षकांना म्हणजे त्यांनी खूप त्यांच्याविषयी त्यांनी खूप क्रोध व्यक्त केला. म्हटल्यावर ते जे शिक्षक होते त्यांनी उत्तर दिलं, प्रल्हाद जो आहे तो मूळतःच भक्त झालाय आणि तो शिक्षणाकडे दुर्लक्ष करतोय. त्यांनी सत्य परिस्थिती सांगितली आणि आम्ही दिलेलं लौकिक शिक्षण तो बिलकुल घेत नाही, ग्रहण करत नाही आणि तो काय करतो, सदैव 24 तास भक्तीच करत राहतोय. मग शिक्षकांनी काय केलं, अशा पद्धतीनं आपली बाजू जी आहे तर ती सुरक्षित केली, आपलं निर्दोषत्व सिद्ध केलं, जेणेकरून हिरण्यकशिपूनी त्यांना दंडित करू नये. मग हिरण्यकशिपूंनी प्रल्हादला प्रश्न विचारला की तुला ही विष्णू भक्ती कुठून प्राप्त झाली? त्यावर प्रल्हाद महाराज जे आहेत तर त्यांनी सांगितलं की कौटुंबिक जीवनावर आसक्त असणारे लोक व्यक्तिगतत्वा सामूहिक प्रयत्नांद्वारे कृष्ण भावनेचा विकास करूच शकत नाहीत. म्हणजे असे तुमच्यासारखे कौटुंबिक जीवनामध्ये जे आसक्ती असणारे लोक आहेत त्यांना व्यक्तिगत प्रयत्नांनी किंवा सामूहिक प्रयत्नांनी सुद्धा कृष्ण भावना मिळणार नाही किंवा त्याचा विकास नाही करता येणार आणि वारंवार जन्म मृत्यूच्या फेऱ्यात मग यावंच लागेल. आणि हे कसं आहे, तर एकदा चर्वण केलेले विषय भोग पुन्हा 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 चर्वण करत राहायचे. चर्वित चर्वणानाम असा श्लोक येतो पुढे. तर अशा पद्धतीचं वर्णन त्यांनी केलं. मग आता पुढे काय घडलं हे आपण समजून घेणार आहोत. हा, मग ह्याच्या पुढच्या स्लाइड मध्ये जाऊया. हा, मग आता हिरण्यकशिपू आणि प्रल्हाद महाराजांमधलं हा संभाषण होतं की त्याला काय उत्तम शिक्षण दिलंय शिक्षकांनी, हा प्रश्न त्यांनी विचारला होता. त्याच्या पुढच्या स्लाइडवर जाऊ. हा, ह्याच्या पुढे जाऊ आता, ह्या पुढच्या स्लाइडवर. हा, आता प्रल्हाद जे आहेत तर त्यांनी काय उत्तर दिलं तर ते आपण अभ्यासणार आहोत. म्हणजे प्रल्हाद महाराज जे आहेत तर त्यांनी कशा पद्धतीने उत्तर दिलं जे हिरण्यकशिपू आहेत त्यांना, तर ते आपण समजून घेणार आहोत. आता प्रल्हादांनी काय सांगितलं की तत्साधू मन्ये सुरवर्य देहिना, अशी त्याची पहिली ओळ आहे त्या श्लोकाची. ती फार महत्वाची ओळ आहे, तर आपण ती पहिल्यांदा अभ्यासू. की इथे काय म्हणतात प्रल्हाद महाराज की हे असुरवर्य, हे असुरराज, मी माझ्या आध्यात्मिक गुरूंकडून शिकलेल्या उपदेशानुसार आता सांगत आहे. जे काही मी त्यांच्याकडून
अभ्यासलंय तर ते सांगणार आहे. मग ते काय आहे? सदा समुद्विग्न धिया धियायाम सद्ग्रहात हितात हित्वात्म हित्वात्मपातं ग्रहमंध कूपम वनम गतो यद्धारयम आश्रयेत. तर आता याचा अर्थ काय होतो या श्लोकाचा? तर तो अत्यंत आपल्याला म्हणजे काय म्हणतो आपण, आपल्यासाठी एक टेक होम मेसेज म्हणतो अशा पद्धतीचा आहे. तर मी माझ्या आध्यात्मिक गुरूंकडून जे काही उपदेश घेतले त्यानुसार, म्हणजे एखाद्या मनुष्याचं जीवन जे आहे तर ते क्षणभंगूर आहे आणि त्याचा देह जो आहे तो भौतिक आहे आणि त्याने हे कौटुंबिक जीवन स्वीकारले. तर त्यामुळे तो खचित चिंताग्रस्त होतो आणि त्याच्या चिंतेचं कारण आपल्या कौटुंबिक जीवनरूपी अंधकूपामध्ये तो पडलेला असतो हेच असतं. आणि ह्या कुपामध्ये किंचितही पाणी नाही, केवळ दुःख आणि दुःखच आहे. आणि मनुष्याने अशा जीवनाचा त्याग केला पाहिजे आणि वनामध्ये गेलं पाहिजे. म्हणजे अधिक स्पष्ट शब्दात काय सांगायचं तर असं सांगायचं झालं तर काय, की त्याने कृष्ण भावनेचं आचरण केलं पाहिजे. कृष्ण भावनेमध्ये संपूर्ण असलेल्या वृंदावन वनामध्ये जाऊन भगवान हरींचा आश्रय घेतला पाहिजे. तर अशा पद्धतीचं सुंदर वर्णन म्हणजे शेवटची ओळ आहे पहा, वनम गतो आश्रय. म्हणजे त्यांनी काय केलं पाहिजे, वनात जाऊन हरीचा आश्रय घेतला पाहिजे. इतकं सुंदर वर्णन जे आहे ते लहान महाराज करतात. मग हिरण्यकशिपूला असं वाटलं की लहान मुलगा आहे आणि कोणामुळे तरी तो विचलित झाला आहे किंवा बुद्धी म्हणजे त्याचा भेद केला गेला आहे. मग आता इथे आपण समजून घ्या की ग्रहस्थ म्हणून ग्रहम अंधकूपम असं म्हटले म्हणजे काय, की जीवनाच्या अंधकारमयी विहिरीमध्ये अधिक अधिक खोलवर जाण्यापेक्षा आपण वानप्रस्थ आश्रमात जाऊ, हो की नाही? अशा पद्धतीनं त्यांचं म्हणणं होतं. आणि ह्यासाठी कृष्ण भावनामृत आंदोलन जे आहे ते संपूर्ण जगभर इस्कॉनच्या माध्यमातून भाषेला प्रबोधाने राबवले. आणि ह्यासाठी वयोवृद्धांनी वृंदावनात म्हणजे जे आहेत तर ते येऊन राहणं आणि तिथे सेवा करणं. तर हे आपण कृष्ण भावनामृत आंदोलनाच्या माध्यमातून म्हणजे इस्कॉन भक्तांना अशा पद्धतीने वृंदावनात येऊन राहायला म्हणजे एक प्रकारे इस्कॉन निमंत्रितच करताना पाहतो पहा. वृंदावनात जाऊन निवृत्त जीवन व्यतीत करावं हा आध्यात्मिक भावनेचा म्हणजे काय, आपल्यामध्ये असलेल्या कृष्ण भावनेचा विकास करण्याची ही पद्धत आहे. मग अर्थात आता आधुनिक युगामध्ये सगळ्यांना काही शक्य नाही होणार वृंदावनात जायला. मग आपण घराचंच वृंदावन बनवू शकतो. म्हणजे श्रील प्रभुपादांनी हे देखील लिहून ठेवले, हे देखील मार्गदर्शन आपल्याला केले. प्रत्येकाला नाही शक्य होणार, मग आपल्या घरामध्येच आपण वृंदावन निर्माण करू शकतो. आता पुढे जाऊ आपण. त्याच्या पुढच्या स्लाइडवर जाऊया आपण. हरे कृष्ण माताजी, हा पुढची स्लाइड घेऊ आपण. हरे कृष्ण. हा आता माताजी केली मी माताजी. हा मला थोडीशी लेट ओपन होते माताजी, नेट इश्यू मुळे आत्ता दिसली मला. ठीक आहे. तर आता हिरण्यकशिपू जे आहे आणि प्रल्हाद महाराज यांच्याविषयीची जी चर्चा आहे तर ती नारद मुनी अजून पुढे करतच आहेत. म्हणजे ते कोणाला सांगतायत तर युधिष्ठिर महाराजांना. तर अशा पद्धतीनं कथेमधली ही कथा आहे. जे भागवत जो आहे तर तो शुकदेव गोस्वामींनी जे परीक्षित महाराजांना कथित केला. तिथे जे उपस्थित असणारे सूत गोस्वामी होते त्यांनी शौनकादी जे ऋषी होते त्यांना कथन केले. आणि मग ह्या कथनामधली कथन म्हणजे ही पायरी आहे. इथे जे आहे तर ते युधिष्ठिर महाराज जे आहेत तर त्यांचा आणि नारद मुनींमधला आपण हा संवाद अभ्यासतो आहोत. म्हणजे गोष्टीमधली ही गोष्ट अभ्यासतो आहोत. तर नारद मुनी काय म्हणाले की अशा पद्धतीने प्रल्हाद महाराजांनी भक्तिमय सेवेद्वारे प्राप्त होणारे आत्मसाक्षात्काराचे जे म्हणजे हा जो मार्ग आहे त्याच्याविषयीचं सगळं वर्णन हिरण्यकशिपूला सांगितलं. आणि त्याचा शत्रुपक्ष म्हणजे कोण, भगवान श्रीकृष्ण म्हणजे विष्णू त्यांच्याविषयी असलेली आपली निष्ठा प्रकट केली. मग तेव्हा त्याचं बोलणं ऐकून हिरण्यकशिपू हसला आणि म्हणाला, शत्रूच्या शब्दांनी बुद्धी माझ्या मुलाची बहुतेक भ्रष्ट झाली आणि त्यामुळे तो असं बोलतोय. अशा पद्धतीनं त्याला लक्षात आलं. मग आता त्याने आपल्या जे सैनिक होते तर त्यांना आज्ञा दिली. तर त्यांनी काय आज्ञा दिली तर इथून पुढे हा जो बालक आहे ह्याला गुरुग्रही असताना तुम्ही योग्य ते संरक्षण द्या.
म्हणजे गुप्त वेशेमध्ये फिरणारे वैष्णव जे आहेत त्याची बुद्धी अधिक प्रभावित करणार नाही. म्हणजे कसं की शत्रुपक्षामध्ये काय केलं जातं, तर आपल्या म्हणजे आपला जो शत्रुपक्ष आहे, एक शत्रुपक्ष असतो, तो आपला जो दुसरा शत्रुपक्ष आहे, तर त्याचे जे अनुयायी आहेत ते आपल्या पक्षामध्ये, आपल्या असुरगणामध्ये येणार नाहीत. म्हणजे असुरगणांसाठी शत्रुपक्ष कोण? देवता आणि ऋषीमुनी. मग असे जे आहेत किंवा नारद मुनींसारखे असे उच्च कोटीचे वैष्णव, म्हणजे हे सगळे शत्रूच आहेत त्यांचे. मग ते असे कोणी म्हणजे वैष्णवाच्या वेशामध्ये कोणी देवता देखील यायला नको गुप्त वेशामध्ये, असे जर फिरणारे असतील तर त्यामुळे पण त्याची बुद्धी प्रभावित झाली असेल. आणि मग त्याला योग्य संरक्षण द्या, त्याच्यावर कडा पहारा ठेवा आणि असं कोणी फिरकता कामा नये याची तुम्ही काळजी घ्या. आणि अशा पद्धतीने त्यांनी आपल्या सैनिकांना सूचना दिल्या. आणि मग आता आपण समजून घेऊया की कृष्ण भावनामृत आंदोलनामध्ये प्रत्येक भक्ताला आपण म्हणजे साधारण कर्मी मनुष्याप्रमाणेच आपण वेशभूषा आपली धारण करण्याची कला असणं आवश्यक आहे. याचं महत्व आता ह्या घटनेमधून समजून घेऊया आपण. तर ते काय महत्व आहे, तर आता ही सगळी आसुरीच राष्ट्र संस्कृती बनत चालली आहे. आधुनिक संस्कृती म्हणजे तमोगुणीच आहे ही संस्कृती, आपण जाणतो. आणि मग इथे प्रत्येक जण जो आहे तो वैष्णव शिकवणीच्या विरुद्ध असतो. आणि म्हणून आज म्हणजे कृष्ण भावनामृत आंदोलन जे आहे आजच्या वर्तमान काळातलं, हे असुरांना बिलकुल आवडत नाही. डिमोनिकल कल्चर असं वर्णन केलं जातं. शिल प्रभुपादांच्या आपण व्याख्यानामध्ये बरेचदा ऐकतो पहा. मग ज्या क्षणी ते हातात जपमाळ घेतलेले, कपालावर तिलक धारण केलेले, भगवी वस्त्र परिधान केलेले वैष्णवांना पाहतात, त्या क्षणी काय होतं, त्यांना क्रोध येतो. वैष्णवांची निंदा करण्यासाठी ते हसतात, त्यांना हरे कृष्ण म्हणून चिडवतात, हो की नाही, उपवासाने हाक मारतात. मग असे जे लोक आहेत वैष्णवांना पाहून प्रामाणिकपणे अगदी हरे कृष्ण म्हणतील, सन्मान करतील किंवा तो दिव्य ध्वनी आहे म्हणून त्याचा सन्मान करतील, तर असे खूप कमी आहे, हो की नाही. आणि मग ह्यासाठी काय केलं पाहिजे, तर आपण सामान्य सामान्य वेशभूषेमध्येच म्हणजे अशा लोकांमध्ये राहण्याची आपण कला जोपासणं आवश्यक आहे पहा. आणि आपण आपलं वेगळेपण आहे तर ते म्हणजे इतरांना दाखवण्यासाठी आपलं वेगळेपण अशा पद्धतीने आपण राहता कामा नये. तर आपण सामान्य राहून भक्तिसेवेचे प्रयत्न करू शकतो अशा कर्मी लोकांमध्ये. मग हे आपण हिरण्यकशिपूच्या ह्या उदाहरणातून शिकलो. म्हणजे की हिरण्यकशिपू सारखे मोठे मोठे असुर वैष्णवांचा छळ करण्यासाठी सदैव तत्पर असतात. आणि म्हणून वैष्णव भक्तांनी काय करायला पाहिजे, ग्रंथ वितरण म्हणजे करू नये त्यांनी, किंवा कृष्ण भजनाचा प्रचार करू नये. म्हणजे खरं तर वैष्णव भक्त अशा पद्धतीचा प्रचार प्रसार करत असतात. म्हणून ते काय करत असतात, हिरण्यकशिपू सारखे मोठे मोठे असुर आजच्या आधुनिक काळातले त्यामध्ये विघ्न आणत असतात. मग असे जे लोक असतात त्यांना कृष्ण भावनामृत आंदोलनाची प्रगती पण आवडत नाही. अशा भक्तांना ते त्रास द्यायचा प्रयत्न करतात, त्यांच्या वेशभूषेविषयी, त्यांच्या म्हणजे प्रत्येक गोष्टीविषयी ते नाना प्रकारे प्रयत्न करतात की अडचणी कशा निर्माण होतील. म्हणजे काय की आता चाणक्य पंडितांनी याच्यावरती खूप सुंदर असं म्हणजे मार्गदर्शन केलंय. म्हणजे एक कृष्ण भावनेचा प्रचारक जो आहे तर त्याने या विरोधाचा विचार नाही करायचा आणि आपल्या वैष्णव वेशामध्ये किंवा कुठल्या अन्य वेशामध्ये पुढे जाऊन त्याने प्रचार चालूच ठेवला पाहिजे. श्रील प्रभुपाद आपल्याला असं मार्गदर्शन करतात. मग चाणक्य पंडित इतकं सुंदर आपल्याला मार्गदर्शन करतात की ते काय म्हणतात की एखाद्या प्रामाणिक मनुष्याची जर एखादी फसव्या आणि लबाड मनुष्याशी गाठ पडली तर त्यानं देखील लबाड होणं आवश्यक आहे. म्हणजे त्यांना लबाडाला फसवण्यासाठी नाही, तर आपला प्रचार यशस्वी करण्यासाठी त्याच्याशी लबाडी जर केली, त्याला जर ठगवलं, तर ते सुद्धा काय आहे, एक प्रकारची भक्तिमय प्रेममय सेवाच आहे. म्हणजे ते पाप नाही ठरत. तर अशा पद्धतीचं चाणक्याने मार्गदर्शन केलं. आता आपण पुढच्या स्लाइडवर जाऊया. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, मग आता इथून पुढे काय घडलं तर ते आपण समजून घेणार. मग आता हिरण्यकशिपूचे सहाय्यक जे होते त्यांनी प्रल्हाद महाराजांच्यावर पुन्हा त्यांना गुरुग्रही आणलं. मग ते षंड आणि अमर्क होते, दोन दैत्य जे पुरोहित होते, त्यांनी म्हणजे त्यांनी काय केलं, तर म्हणजे पुरोहितांनी त्यांना शांत केलं. आणि मग अत्यंत सौम्य आणि प्रेमळ शब्दात त्यांनी प्रल्हादांना म्हणजे जे आहे तर ते प्रश्न विचारले. म्हणजे प्रल्हाद महाराजांना त्यांनी कृष्ण भावनेचं म्हणजे जे आहे तर ते उपदेश करण्यासाठी ते आले होते. मग हे जाणून घेण्यासाठी षंड आणि अमर्क जे होते तर ते दोन दैत्य पुरोहित होते, तर ते आतुर झाले होते. म्हणजे त्या वैष्णवांची नावं त्यांना जाणून घेणं हा त्यांचा हेतू होता.
आणि म्हणून त्यांनी प्रल्हादाला दरडावलं नाही, म्हणजे त्याच्याशी गोड बोलून त्याला कुणीही मार्गदर्शन केलंय हे त्यांना काढून घ्यायचं होतं. आणि मग ते कसं काढून घ्यायचं, तर त्यासाठी त्यांनी गोड बोलून त्याच्याकडून म्हणजे कोण आहे हे की ज्यामुळं म्हणजे त्याला इतकं भगवान विष्णूविषयी प्रेम वाटतंय आणि इतकं त्याच्याविषयी जे आहे तर ते आकर्षण आहे. तर हे सगळं समजून घेण्यासाठी त्यांनी अगदी सौम्य शब्दात प्रेमळ वाणीमध्ये त्याला विचारलं. हा, आणि मग अशा पद्धतीने त्यांनी त्याला प्रश्न विचारले. मग आता त्यांनी काय विचारलं तुला, म्हणजे त्याला की म्हणजे बाळ प्रल्हाद, तर तुला जो मी प्रश्न विचारू त्याचं तू खरं खरं उत्तर दे ना मला, म्हणजे खोटं नको बोलूस हा तू, असं त्याला सांगितलं. मग प्रल्हादाला त्यांनी काय विचारलं की सर्व मुलं बिलकुल तुझ्यासारखी नाहीत, कारण ती तुझ्याप्रमाणे असं काही वेगळं वेगळं बोलत नाहीत आणि तू ते सगळं विरुद्धच बोलतोस. मग हे सगळं शिक्षण तुला मिळालं कुठून आणि तुझी बुद्धी अशी कशी काय भ्रष्ट झाली? अशा पद्धतीचं शिक्षकांनी त्यांना प्रश्न विचारले प्रल्हाद महाराजांना, अत्यंत गोड मधुर वाणीमध्ये विचारले बरं का. म्हणजे एखाद्या वेळीकडून आपल्याला एखादी गोष्ट आत्मसात करून घ्यायची असते तर आपली वाणी कशी पाहिजे, मधुर पाहिजे, किंवा आपलं कसं पाहिजे आचरण, तर अत्यंत आदरपूर्वक आपण त्या व्यक्तीचा सन्मान करून त्याला प्रश्न विचारले पाहिजे. ओके नाही, म्हणजे ही कला आहे की एखाद्याकडून आपल्याला ज्ञान प्राप्त करायचं असेल तर त्याला सर्वात प्रथम आपण सन्मान दिला पाहिजे आणि मग त्याच्याकडून आपल्याला आवश्यक असलेलं ज्ञान किंवा माहिती घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. मग हे खऱ्या वैष्णवाचं आचरण असतं. खरं तर असुर बांधव आहेत त्यांनी काय केली, कपट नीती केली आहे. असुर बांधवांनी त्याला दरडावलंच असतं. कारण ते असुर आहेत आणि ते तमोगुणी म्हणजे जे आहेत तर त्या पद्धतीनं त्यांचं आचरण असतं. पण इथे त्यांनी काय केलं, कधी कधी कपट करण्यासाठी ते आपण खूप म्हणजे मधुर म्हणजे वाणी असलेले असे आहोत असं देखावा करतात. मग तशा पद्धतीने त्यांनी त्या बालकाला मधुर शब्दांनी विचारलं. म्हणजे कशासाठी विचारलं, तर तो पटकन आपल्याला सत्य सांगून टाकेल की वैष्णव कोणी गुप्त विषयामध्ये येऊन त्याला अशी भक्तिमय सेवा करायला कसं शिकवतात हे सगळं रहस्य पण प्रकट करून टाकेल. आणि अशा पद्धतीने शाळेतली इतर जर असुर बालक प्रदूषित झाली असेल तर फार मग अडचण निर्माण होईल आपल्यासाठी आणि हे सगळं अडचणीचं ठरेल. आणि म्हणून प्रल्हाद महाराज जे आहेत त्यांच्या वैष्णव मतामुळे म्हणजे ज्या कुणाच्या मतामुळे प्रदूषित झाले तर तो कोण आहे वैष्णव आणि कोणत्या वैष्णवांनी प्रल्हादाचा बुद्धिभेद केला हे त्यांना जाणून घ्यायचं होतं. आणि हेच त्या शिक्षकांचं जे होतं तर ते ध्येय होतं. आणि ह्यासाठी त्यांनी काय केलं की प्रल्हाद महाराजांना अत्यंत प्रेमाने विचारलं की नक्की म्हणजे कुणाकडून तू हे सगळं शिक्षण घेतलंयस आणि कोणी तुला हे सगळं मार्गदर्शन केलंय, अशा पद्धतीने त्यांनी प्रश्न विचारला. मग आता पुढे काय घडलं तर ते आपण समजून घेणार आहोत. मग त्यांनी पुढे प्रश्न विचारले त्याला की तुझी बुद्धी म्हणजे इतकी कशी प्रदूषित झाली आपल्या शत्रूमुळे, आणि आम्ही सगळे तुझे गुरु असताना म्हणजे हे तुला कुणी कसं शिकवलं हे जरा तू आम्हाला सांगशील का, आम्हाला फार उत्सुकता आहे आणि तू आम्हाला सत्य सांगून टाक. मग म्हणजे एक बालक इतकं श्रेष्ठ वैष्णव तत्वज्ञान जेव्हा बोलायला लागते तेव्हा म्हणजे शंडासारखे जे होते, म्हणजे शंडामर्क असं त्यांचं नाव आहे, तर त्या असुर शिक्षकांना सुद्धा आश्चर्य वाटलं की या बालकाला कोणीतरी गुप्तपणे वैष्णव येऊन तत्वज्ञान शिकवून जाते. अशा पद्धतीचं त्यांचा ग्रह झाला. आणि म्हणून तो जो कोण वैष्णव येतोय त्याला आपण पकडूया आणि बंदिस्त करून हिरण्यकशिपूच्या उपस्थितीत त्याची हत्याच करून टाकूया, अशा पद्धतीने त्यांनी निर्णय घेतला. आणि त्यासाठी ते प्रल्हाद महाराजांशी अत्यंत मधुर वाणीमध्ये चर्चा करत होते. आता पुढे काय घडलं ते आपण पाहणार आहोत. आता अं, इथे हा भाग आपण समजून घेतला की कशा पद्धतीने प्रल्हाद महाराज जे आहेत तर त्यांच्याकडून माहिती घ्यायचा प्रयत्न केला. मग आता प्रल्हाद महाराजांनी त्यांना सांगितलं की पुरुषोत्तम भगवान जे आहेत तर त्यांच्या बहिरंग मायाशक्तीमुळेच मनुष्याची बुद्धी भ्रमित होते आणि मग कोणी माझा मित्र माझा शत्रू असा भेदभाव निर्माण करतो आपण. पण मी हे सत्य सगळं अधिकृत पुरुषांकडूनच ऐकलंय. आणि मी वास्तवात सत्याचा अनुभव देखील घेतलाय, असं त्यांनी उत्तर देऊन टाकलं. एक भक्त असतो तो अशा पद्धतीनेच उत्तर देत असतो.
मग आता जीवनामध्ये म्हणजे एखाद्या जीवाने जी भक्तिमय सेवा केलेली असते त्यामुळे भगवान प्रसन्न होत असतात आणि मगच तो पंडित बनतो. मग अशीच कृपा प्रल्हाद महाराजांवरती झाली होती. मग अर्थात शत्रू मित्र स्वतःमध्ये तो कधी भेदच मानत नाही असा भक्त. आणि तो काय करतो तर आपणापैकी प्रत्येक जण भगवान यांचा शाश्वत सेवक आहे. आणि म्हणून आपण सगळे कसं भगवानांचे शाश्वत सेवक आहेत असं मानतो तो. आपल्यापेक्षा कोणाला तो भिन्न नाही मानत. पण हे त्या असुर बांधवांना समजत नव्हतं. आणि अशा पद्धतीने त्यांनी उत्तरं दिली. मग हिरण्यकश्यपूनी प्रल्हादाला विचारलं की म्हणजे तू असा विरोधक कसा काय झाला आहेस. अशा पद्धतीने त्याच्या आता पुढे जाऊ आपण पुढच्या स्लाइडवर जाऊ. हा माताजी पुढची slide. तर आता हिरण्यकश्यपू जे आहे तर त्याच्या समोर जेव्हा पुन्हा प्रस्तुत केलं ह्या शिक्षकाने तर त्यावेळेला त्यांनी प्रश्न विचारला की म्हणजे तू असा कुळाचा विरोधक कसा झालायस जेव्हा एखादा कुटुंबीय म्हणजे जो आहे तर शत्रूद्वारे मारला जातो तेव्हा स्वाभाविकपणे इतर सगळे कुटुंबीय त्या अपराध्याशी शत्रुत्व करतात. पण प्रल्हाद महाराज मात्र माझ्या शत्रूशीच मैत्री करतात. म्हणजे पुन्हा त्याला बोलवलं आणि पुन्हा त्याला विचारलं तुला सर्वात उत्तम काय शिक्षण दिलंय तुझ्या शिक्षकांनी. तर त्यांनी नवविधा भक्तीविषयी सांगितलं. मग अशा पद्धतीने जेव्हा प्रसंग घडला तेव्हा हिरण्यकश्यपूने हा प्रश्न विचारला की म्हणजे अशा पद्धतीने तू माझ्या शत्रूशी मैत्रीच कशी करू शकतोस आणि तुला अशा प्रकारची बुद्धी दिलीच कोणी आणि तू ती विकसित कशी केलीस. म्हणजे एवढा छोटासा बालक म्हणजे कशा म्हणजे अशा पद्धतीने कसं काय आचरण करू शकतो. आणि मग प्रल्हाद महाराज त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला अत्यंत उत्सुक होते. विष्णूच्या कृपेमुळेच मनुष्याला हे सगळं मिळतं. कृष्ण भावना विकसित होते. अशा पद्धतीने त्यांनी उत्तर दिलं. श्रीकृष्णच प्रत्येक जीवाचे मित्र आहेत. भगवद्गीतेत श्लोक येतो पहा. सुहृदम सर्वभूतानां ज्ञात्वा माम शांती दृश्यते. म्हणजे काय की अब्जावधी जीव आहेत पण एकाही जीवाशी शत्रुत्व भगवान करत नाहीत. ते एकमेव काय आहेत जीवाचे हितचिंतक आणि मित्र आहेत. सत्य ज्ञान आहे. म्हणजे भगवान शत्रू आहेत ही ज्याची बुद्धी म्हणजे ती पशुबुद्धी आहे. आणि मी माझ्या शत्रूपासून भिन्न आहे म्हणजे हा त्याचं काय आहे अहंकार आहे. म्हणजे माझ्या शत्रूने असं दुष्कृत्य केलं म्हणून त्याला मारलं पाहिजे हे माझं कर्तव्य आहे. अशा चुकीच्या संकल्पनेचं म्हणजे ते हिरण्यकश्यपू आहे तर तो बळी ठरला होता. वस्तुस्थिती काय आहे प्रत्येक जीव हा भगवानाचा दास आहे. आणि सर्व भगवान जे आहेत ते प्रत्येकाचे मित्र आहेत. म्हणजे अत्यंत उत्तम हितचिंतक आहेत प्रत्येकाचे. आणि अशा व्यक्तीला जर कोणी शत्रू मानत असेल तर ही पशुबुद्धीच मानावी लागेल. आणि मग चैतन्य महाप्रभूंनी काय सांगितलं जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास. म्हणजे भगवंताचे दास असणारा प्रत्येक जीव आहे. म्हणजे आपलं नातं काय आपला संबंध काय भगवानांचे आपण दास आहोत. मग शत्रू मित्र ही संकल्पना येतेच कुठे म्हणजे याचा प्रश्नच उद्भवत नाही. मग अशा पद्धतीचा हा संवाद घडला. मग आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. मग आता आपण समजून घेऊ की इथे हिरण्यकश्यपू जो आहे तर त्यांनी जेव्हा पाहिलं की म्हणजे त्याचा जो पुत्र आहे तर त्यांनी त्याला नमस्कार केला अत्यंत आदराने. आणि मग जेव्हा आपल्याला खूप आदराने आपल्या मुलांनी नमस्कार केला वंदन केलं हे पाहिलं तेव्हा तो अत्यंत आनंदित झाला. आणि मग त्यांनी काय केलं आपल्या मुलाला आपल्या दोन्ही बाहूंनी उचलून घेतलं आणि आपल्या मांडीवर घेतलं. अत्यंत आनंदाने त्यांनी आलिंगन दिलं आपल्या मुलाला. की वा वा छान आहे आपला मुलगा संस्कारी आहे असं त्यांना वाटलं. मग आता नारद मुनींनी पुन्हा सांगायला सुरुवात केली की काय घडलं पुढे. मग हिरण्यकश्यपू जे आहेत आणि प्रल्हाद महाराज जे आहेत त्यांच्यामध्ये काय घडलं ते युधिष्ठिराला ते सांगतात. मग आता हिरण्यकश्यपू जे आहेत तर त्यांनी काय केलं अत्यंत प्रेमाने आपला जो पुत्र आहे प्रल्हाद महाराजांना आपल्या मांडीवर बसवलं. आणि खूप छान पद्धतीनं म्हणजे आई वडील कसे कुरवाळतात आपल्या बाळाला आपल्या मांडीवर घेऊन अशा पद्धतीने प्रेमाने त्याला जवळ घेतलं. आणि मग भावाश्रू त्याच्या डोळ्यातून म्हणजे आले हिरण्यकश्यपूच्या की आपला मुलगा किती छान आहे किती संस्कारी आहे अशा पद्धतीचं त्याच्या चेहऱ्यावरती स्मितहास्य होतं. आणि मग त्यांनी प्रश्न विचारला मुलाला म्हणजे मुलाशी आता त्यांनी आपल्या पुन्हा बोलायला सुरुवात केली. आता पुढे काय घडलं ते आपण पुढच्या स्लाइड मध्ये पाहूया.
हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, आता जो हिरण्यकशिपू आहे तर त्यांनी प्रश्न विचारला पुन्हा आपल्या प्रल्हादाला, की म्हणजे आता इतके दिवस तू ह्या सगळ्या शिक्षकांच्याकडून बऱ्याच प्रकारचं शिक्षण घेतलंयस, मग आता तुझ्या दृष्टीने सर्वश्रेष्ठ असं काय तुला म्हणजे ज्ञान मिळालं किंवा काय शिकवण मिळाली तुला, त्या शिक्षकांनी जे काही तुला शिकवलं त्यामधली सर्वश्रेष्ठ शिकवण काय होती, असं त्यांनी प्रश्न विचारला. मग आता ह्याचं उत्तर काय देतात प्रल्हाद महाराज हे आपण पुढच्या श्लोकामध्ये पाहू. हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, मग आता इथे प्रल्हाद जे आहेत तर त्यांच्या म्हणजे त्यांना त्यांचे जे शिक्षक आहेत तर त्यांनी सगळ्या प्रकारचं भौतिक शिक्षण जे आहे तर ते दिलं होतं, म्हणजे राजनीतीपासून सगळं. आणि मग आता इथे आपण समजून घेऊया की इथे जो प्रल्हाद महाराजांच्या विषयी हिरण्यकशिपू जो आहे तर त्याचा भाव कसा होता की एक पिता म्हणून त्यांना खूप प्रेम होता आपल्या मुलाविषयी. पण आपला मुलगा आहे तो आपल्या शत्रूची उपासना करतोय, शत्रूची जी आहे तर ती भक्ती करतोय म्हटल्यावर त्याला क्रोध निर्माण झाला. म्हणजे काय की हिरण्यकशिपू जो आहे तर म्हणजे त्याची आसुरी प्रवृत्ती कशी होती पहा. म्हणजे आपल्या शत्रूविषयी जेव्हा आपला मुलगा जो आहे तर तो आकर्षित होतोय त्याच्याकडे किंवा शत्रूची उपासना करतोय म्हटल्यावर तत्क्षणी म्हणजे त्या म्हणजे त्याने त्याला दंडित करायचा निर्णय घेतला. म्हणजे आता हे आपण ह्या श्लोकाच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. म्हणजे शत्रू आणि मित्राचा भेदभाव जे करणारे असतात तर त्यांना कधी अंतर्यामी वास करणारे परमात्म्याची उपस्थिती अनुभवताच येणार नाही. आणि हे लोक जरी वेद पारंगत असले आणि त्यांच्याकडे ज्ञान असलं तरी ते भक्तीचं आचरणच नाही करू शकणार. आणि उन्नत पुरुष सुद्धा भक्तिमय सेवेचं आचरण करताना कधी कधी गोंधळून जातात. मग अशी परिस्थिती निर्माण भगवान यांनी केली की त्या भगवान जे आहेत तर त्यांनी म्हणजे म्हणजे शत्रूचा पक्ष घेण्याची बुद्धी प्रल्हाद महाराजांना दिली असं त्याला वाटतंय. म्हणजे की जे भगवान आहेत तर ते शत्रू आहेत आपले असं हिरण्यकशिपू समजतोय. आणि मग तथाकथित शत्रूचा पक्ष घेण्याची बुद्धी आपल्या मुलाला हे भगवान विष्णू देत आहेत. म्हणजे असा चुकीचा विचार जो आहे तो हिरण्यकशिपू करत होता पहा. पण खरं तर भगवान हे काय आहेत, अखिल जीवांचे मित्र आहेत. आणि भगवान जे आहेत ते अखिल जीवांचे परमपिता आहेत आणि त्यांनी सर्व जीवांवर कृपाच केलेली होती. म्हणजे हिरण्यकशिपूला सुद्धा सगळं ऐश्वर्य हे कोणामुळे मिळालं होतं, भगवान यांच्याच कृपेमुळे मिळालं होतं. पण अशा स्त्री लोकांना ते बिलकुल लक्षात येत नाही आणि ते काय करतात, भगवान यांनी दिलेली सगळी ऐश्वर्य उपभोगतात. पण त्यांना भगवान यांचं सर्वश्रेष्ठत्व किंवा भगवान यांची महत्तता किंवा सर्वसत्ता किंवा सर्वश्रेष्ठत्व हे मान्य नसतं. ते स्वतःलाच कुणीतरी भगवान यांच्यापेक्षा श्रेष्ठ समजत असतात आणि भगवान यांना शत्रू समजत असतात, भगवान यांचा द्वेष करत असतात. मग अशा पद्धतीनं भगवान जे आहेत तर त्यांच्या विषयी हिरण्यकशिपूच्या भावना होत्या. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपला मुलगा विष्णूंच्या म्हणजे जे आराधना आहे तिकडे आकर्षित होत हे पाहून म्हणजे त्याला स्वाभाविकच आहे की अत्यंत म्हणजे क्रोध निर्माण होत असे. आणि मग म्हणून हिरण्यकशिपू जे आहे तर त्यांनी जे आहे ते प्रल्हादाची प्रगती पुन्हा एकदा म्हणजे काय घडलंय हे समजून घेण्यासाठी त्याला बोलावलं होतं. आणि त्यावेळेला प्रल्हाद महाराज जे आहेत तर त्यांनी हे उत्तर दिलं या श्लोकाच्या माध्यमातून. मग आता इथे प्रल्हाद महाराजांनी काय सांगितलं की नवविधा भक्तीचं महत्व सांगितलंय. तर हा श्लोक जो आहे तर तो अत्यंत प्रसिद्ध असा आहे. तर ह्या श्लोकाच्या माध्यमातून आपण नवविधा भक्ती किती महत्वाची, म्हणजे नवविधा भक्ती हा आपल्यासारख्या सामान्य पतित जीवनासाठी एक पद्धतीचा उपचारच आहे. आणि हे आपण म्हणजे समजून घेणार आहोत. म्हणजे काय की जे आपल्यासारखे पतित जीव आहेत तर त्यांच्यासाठी ही नवविधा भक्ती आहे. ही एक प्रकारची
आपण म्हणू की जशी विषाणू प्रतिरोधक लस असते, तर तशा पद्धतीची ही लस थोडक्यात आहे. आणि अशा पद्धतीचा हा उपचार आहे आपल्यासाठी. मग हा श्लोक काय आहे तो आपण समजून घेऊया. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यात्म निवेदनम इति पुंसार्पिता विष्णू भक्ती लक्षणा क्रियेत क्रियेत भगवत श्रद्धा तन्म तन तन्मन्ये धित उत्तमम. तर आता ह्या शेवटच्या शब्दाचा अर्थ काय होतो? तन्मन्ये अधितम उत्तमम अशी त्याची फोड आहे. तर हे मी मानतो की हेच सर्वोत्तम आणि श्रेष्ठ असं शिक्षण आहे. म्हणजे उत्तमम असं म्हटलंय, म्हणजे सर्वश्रेष्ठ असं. अधितम म्हणजे शिक्षण, सर्वश्रेष्ठ असं शिक्षण किंवा सर्वोत्तम असं शिक्षण काय आहे? तर भगवंतांचे दिव्य नाम, रूप, गुण, लीला याविषयीचे श्रवण कीर्तन, त्यांचं स्मरण करणं, भगवानांच्या चरण कमलांची सेवा करणं, भगवंतांची 16 उपचारांनी पूजा करणं, भगवंतांची स्तुती करणं, भगवंतांचं सेवक होणं, त्यांना आपलं सर्वोत्तम मित्र मानणं म्हणजे सख्य भक्ती, आणि आपलं सर्वस्व भगवंतांना अर्पण करणं म्हणजे आत्मसमर्पण भक्ती किंवा आत्मनिवेदन भक्ती. तर अशा पद्धतीने भगवान जे आहेत तर त्यांची म्हणजे थोडक्यात काया वाचा मनसा या तिन्ही म्हणजे घटकांद्वारे भगवानांची सेवा करणं, हे 9 विधी आचरणात आणणं म्हणजे काय आहे? शुद्ध भक्तिमय सेवा आहे. म्हणजे ज्यांनी या 9 विधींद्वारे भगवान श्रीकृष्णांची सेवा करण्यासाठी आपलं सगळं जीवन समर्पित केलं, तो सर्वात श्रेष्ठ विद्वान आहे हे आपण जाणलं पाहिजे. आणि त्याला मिळालेलं हे ज्ञान म्हणजे कसं आहे? सर्वोत्तम ज्ञान किंवा त्याला मिळालेले सर्वोत्तम त्याचं हे जे आहे ते शिक्षण आहे पहा. म्हणजे हिरण्यकश्यपूने मग प्रल्हाद महाराजांना प्रश्न विचारला की तू गुरुकडून हे जे शिक्षण प्राप्त केलंय त्यापैकी सर्वात चांगली गोष्ट कोणती? तेव्हा प्रल्हादांनी हे सगळं उत्तर दिलं की मी माझ्या आध्यात्मिक गुरूंकडून हे सर्वोत्तम ज्ञान प्राप्त केलंय. आणि षंड आणि जे अमर्क होते या लौकिक गुरूंकडून प्राप्त केलेलं राजनीतीचं ज्ञान ते आहे त्याच्या पुढे निरर्थक आहे असं त्यांनी सांगितलं. म्हणजे शुद्ध भक्तिमय सेवेचं जे आहे तर ते त्यांनी वर्णन केलं. मग आता श्रवण कीर्तन जे आहे तर हे आपल्यासाठी का आवश्यक आहे ते आपण समजून घेऊ. म्हणजे श्रवणाने काय होतं? तर आपल्या हृदयाची शुद्धी होते. अनेक जन्मांचे अनर्थ जे असतात ते आपल्या हृदयामध्ये असतात. अनेक जन्मांपासून आपण जे काही करत आलेलं आहे तर ते सगळे अनर्थ आपल्या हृदयामध्ये असतात. मग त्याची शुद्धी होणं आवश्यक असतं. अनर्थांपासून आपण निवृत्त होणं आवश्यक असतं आणि यासाठी श्रवण भक्ती अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे कान हे आपल्या हृदयाचे द्वार आहेत. मग त्यातही आपण जर डाव्या कानाने ऐकलं तर आपण ऊर्ध्वगतीने म्हणजे आध्यात्मिक स्तरावर प्रगत होतो. अशा पद्धतीने म्हणजे पुढे जाऊन आपल्याला समजून घेतात. आता मंदिरामधल्या पूजेला अर्चना असं म्हटलं जातं, म्हणजे भगवानांची अर्चना करण्यात येते. मग भगवान जे आहेत तर त्यांची अर्चना करून आपल्याला अशा अर्चनेने भगवत प्राप्ती होते. जे काय त्यासाठी भगवानाची विषयी दृढ श्रद्धा असली पाहिजे. भगवान हेच सर्व म्हणजे श्रेष्ठ ते आहेत आणि भगवान हेच सर्वोत्तम हितचिंतक मित्र आहेत. हे आपल्याला दृढ श्रद्धा असणं आवश्यक आहे. म्हणजे अशा पद्धतीने नवविध भक्तीद्वारे आपल्याला जी आहे तर भगवानांची भक्तिमय सेवा करता येते. म्हणजे काय की भक्तिमय सेवेचे 9 आचरणांद्वारे मनुष्य काय करेल? म्हणजे जेव्हा भगवानांची सेवा करायचा प्रामाणिक प्रयत्न करेल तर हा प्रामाणिक प्रयत्न म्हणजेच भक्ती आहे. म्हणजे काय की सकाम कर्मी लोक काय करतात? तर काहीतरी फळाची अपेक्षा करून कर्म करतात, मग ते पुण्यकर्म घडतं आणि ते भोगण्यासाठी पुन्हा पुन्हा आपल्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्यात यावं लागतं. आणि ह्या कर्माची फळं औपचारिकपणे काही लोक श्रीकृष्णांना अर्पण करतात, म्हणजे कर्म करतात आणि औपचारिकता म्हणून. म्हणजे काय की औपचारिकता म्हणजे काय की एक रुटीन वर्क आपण म्हणतो जे इंग्लिश मिडियम मधून आहेत त्यांच्यासाठी, किंवा एक आपण म्हणतो ना की आता करायला पाहिजे म्हणून करून टाकलं अशा पद्धतीने. म्हणजे तिथे त्यांच्यामध्ये कुठलाही संबंध प्रस्थापित झालेला नसतो भक्त आणि भगवान यांच्यामध्ये. आता हे असं करायला पाहिजे म्हणून ते केलं. म्हणजे आपण उदाहरणार्थ समजून घेऊया. एखादं उदाहरण आपण घेऊया भौतिक जगतातलं की म्हणजे आता भौतिक जगतामध्ये आपण पाहिलं की मूल 2.5 वर्षाचं झालं की त्याला आता नर्सरीमध्ये घालायला पाहिजे, बालवाडीमध्ये घालायला पाहिजे म्हणून सगळे घालून टाकतात. मग ते विचार नाही करत पाठीपुढे एक प्रकारचं रुटीन, मग त्यामागे त्यांचा कुठलाही भाव नसतो, सगळ्यांनी करून टाकले आणि एक कृतीचा भाव म्हणजे की
करायला पाहिजे आता ती कृती, आणि म्हणून ती औपचारिकता आहे ती, आणि म्हणून ती करायला पाहिजे. मग तशाच पद्धतीनं पुण्यकर्म जे असतात त्याची फळं जी असतात तर ती औपचारिकता म्हणून आता श्रीकृष्णांना अर्पण करायलाच पाहिजे म्हणून ते करून टाकलं. मग ह्याला म्हणायचं कर्मकांड. म्हणजे जे यज्ञ असतात किंवा अशा पद्धतीने सिद्ध केलेले असतात, म्हणजे यज्ञ वगैरे विविध प्रकारे केले जातात, मग त्यांना कर्मकांड म्हटलं जातं. म्हणजे तिथं विष्णूंच्या संतुष्टीसाठी यज्ञ केला जातो, आणि मग तिथं औपचारिकता म्हणून ते कर्मकृष्णांना अर्पण केलं जातं. पण तिथे भगवान आणि भक्त यांच्यामध्ये जे प्रेमाचं आदान प्रदान असतं भगवान आणि त्यांच्या भक्तांमध्ये, तर ते नसतं. म्हणजे काय, की भागवत धर्म म्हणजे काय आहे, तर भगवान आणि भक्त यांच्यामधलं प्रेमाचं आदान प्रदान म्हणजेच काय आहे, भागवत धर्म आहे. आणि भागवत धर्माची ही शिकवण आहे मग, की भगवान आणि भक्त यांच्यामधला संबंध प्रस्थापित करणं. हा, डिलिंग विथ लॉर्ड ऑफ डिवोटी म्हणजे काय, की भागवत धर्म म्हणजे काय, तर त्याचा थोडक्यात अर्थ मी सांगितलं. तर अशा पद्धतीने भागवत धर्माची आपल्या शिकवण आहे, की जे चैतन्य महाप्रभूंनी भागवत धर्माची शिक्षण म्हणजे म्हणजे आहे ते शिकवण दिली. मग असा जो आपला भागवत धर्म आहे, तर तिथे जर आपण औपचारिकता केली फक्त, की करून टाकलो म्हणतो ना आपण बोलीभाषेमध्ये, तर कुठलंही यज्ञकर्म किंवा कुठली कृती केली, तर काय, की सर्वम कृष्णार्पणम म्हणजे काय, की किंवा नारायणेती समर्पयामी असं म्हणतो बघा आपण. तर मग ह्याच्यातून काय समजून घ्यायचं, तर ही एक औपचारिकतेचा भाग म्हणून आपण करतोय. मग ते सकाम कर्मच होतं, म्हणजे कर्मकांडासारखंच घडतं. ते का होतं, तर तिथे आपला कुठलाही भाव नाहीये, किंवा आपलं भाव लक्षण नाहीत, किंवा आपल्यामध्ये भावाचा स्तर नाहीये भगवान यांच्याविषयी, की जसं प्रल्हाद महाराजांना होता. मग अशा पद्धतीनं म्हणजे आपला भाव नाहीये कृष्णाविषयी, आपल्याला प्रेम नाही, किंवा आपला भगवान यांच्याशी काय संबंध आहे ह्याचं ज्ञान नाहीये, तर ते काय बनतं, कर्मकांडच बनतं. आणि मग असं जे सकाम कर्म आहे ते पुन्हा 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 आपल्याला म्हणजे जन्मवृत्तीच्या फेऱ्यामध्ये जे आहे ते बांधत राहतं. मग ह्यासाठी काय पाहिजे, तर आपल्याला भगवान यांच्याविषयीची आपली जे संबंध आहे तो जाणून घेतला पाहिजे. म्हणजे संबंध काय आहे, अभिधेय काय आहे, आणि प्रयोजन काय आहे आपल्यासाठीचं, हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि मग त्यातला पहिला टप्पा म्हणजे काय आहे, संबंध. म्हणजे आपण भगवान यांचे कोण आहोत, वास्तविक दास आहोत. आणि भगवान यांची सेवा करणं हेच आपलं म्हणजे नित्य जो आहे तो धर्म आहे. किंवा सेवकाचा धर्म काय असतो, स्वामींची सेवा करणं आणि दास बनवून सेवा करणं, म्हणजे नित्य दास आहोत आपण. म्हणजे नित्य दास कसा असला पाहिजे, अशा पद्धतीचं आपलं आचरण असलं पाहिजे. पण हेच जर संबंध ज्ञान झालं नाही, तर मग काय होईल, तर आपण स्वतःला स्वामी समजू आणि हिरण्यकशिपूच बनू. म्हणजे भौतिक जगतामध्ये हेच घडतं. आता पुढे जाऊ आपण. आता हिरण्यकशिपू आणि प्रल्हाद महाराज, यांच्यामधला संवाद आहे तो अजून पुढे गेला. मग आता हिरण्यकशिपू जो आहे, तर त्यांनी म्हणजे पुढे जाऊन अजून चौकशी केली, की आपल्या मुलामध्ये हे सगळे बदल कसे काय म्हणजे घडतात, असं त्याला वाटलं. मग आता हिरण्यकशिपूने प्रल्हाद महाराजांच्या मुखातून हे सगळे भक्तिमय सेवेचे महात्म्य ऐकलं, तेव्हा त्याला अत्यंत क्रोध आला. आणि मग त्यांनी त्याचे ओठ जे आहेत ते असे रागारागाने थरथरायला लागले, कापतात ना अतिशय राग आला की तसे, आणि तसे त्याचे ओठ कापायला लागले. आणि रागारागाने त्यांनी काय केलं, की आपले जे गुरु शुक्राचार्य आहेत त्यांचा जो पुत्र होता शंड, म्हणजे जो शिक्षक होता प्रल्हाद महाराजांचा, त्यांना तो म्हणाला. काय म्हणाला, तर ते आपण समजून घेणार होतो ह्या साईडच्या मध्ये होतं, की म्हणजे त्याला अत्यंत क्रोध आला या शिक्षकांचा. आणि तो काय म्हणाला, की इतका अपात्र आणि हे नीच ब्राह्मण पुत्र आहेत, की तुम्ही माझी अवज्ञा करून माझ्या शत्रुपक्षाचा आश्रय घेतलाय, आणि तुम्हीच माझ्या या निष्पाप मुलाला भक्ती मार्गाची शिकवण देताय. हा काय मूर्खपणा चालवलाय तुम्ही, अशा पद्धतीने त्यांनी रागारागाने त्यांची सगळ्या म्हणजे त्या दोन्ही शिक्षकांची कानउघाडणीच केली. म्हणजे त्यांनी काय केलं, हिरण्यकशिपूनी म्हणजे त्याला ती भक्तिमय सेवा आणि हे सगळं जे आपला मुलगा बोलतोय हे सगळं निरर्थक त्याला वाटतं, आणि त्याला बिलकुल नाही आवडत ते. आणि प्रल्हाद महाराजांचे शिक्षक जे आहेत मग ते शंड आणि अमरकोट, त्यांची त्यांनी काय केली, अशा पद्धतीने अत्यंत क्रोधित होऊन कानउघाडणी करून टाकली. मग आता हे जे म्हणजे हे जे शंड आणि अमर्क आहेत, तर त्यावेळेला
त्यांच्यापैकी म्हणजे जो षंड आणि अमरक आहे तर त्यांच्यापैकी एक जण म्हणजे जो म्हणाला म्हणजे जो आहे तर तो काय म्हणाला म्हणजे हे दोन्ही शुक्राचार्यांचे पुत्र आहेत. मग तो काय म्हणाला की हिरण्यकशिपू जो आहे हं, तर त्याला त्यांनी उद्देशून काही उद्गार म्हणजे त्याचे आहेत तर तो काय म्हणाला तो जो असुर शिक्षक आहे तर तो हिरण्यकशिपूला काय संबोधन वापरतो हे इंद्र शत्रू म्हणजे इंद्राचे शत्रू म्हणजे असुर. आता असुरांची स्तुती कशी केली जाते पहा म्हणजे असुर लोकांमध्ये असुर लोक कशी स्तुती करतात तर हे इंद्र शत्रू म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी जे आहे ते सन्मानजनक शब्दांचं उच्चारण केलं. कोणासाठी हिरण्यकशिपूंसाठी म्हणजे पहा म्हणजे दुष्टांच्या साम्राज्यामध्ये दुष्टांची दुष्ट कशी खुशामत करतात त्याचं हे उदाहरण आहे म्हणजे असुरांची असुर कशी खुशामत की तू इंद्राचा कोण आहे शत्रू आहे देवतांचा शत्रू असलेला हिरण्यकशिपू. मग आता तो काय सांगतोय की राजकुमार प्रल्हाद जे काही बोलतोय ते सर्व मी किंवा अन्य कुणीही त्याला शिकवलेलं नाही आणि त्याच्या ठायी जो उत्स्फूर्त भक्तिमय सेवेचा स्वाभाविकपणे जो विकास झालाय त्यामुळे ते सगळं आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा क्रोध त्यागून टाका आणि आम्हावर बिलकुल कुठलेही अनावश्यक आरोप करू नका. आणि तुम्ही असं जर केलं तर अशा पद्धतीनं तुम्ही एक प्रकारे म्हणजे एका ब्राह्मणाचा अपमान केल्यासारखं आहे आणि तो बिलकुल योग्य नाही. म्हणजे एखाद्या ब्राह्मण वर्णाच्या व्यक्तीचा जर म्हणजे आपण अपमान केला तर त्यासारखं म्हणजे भयानक असं पातक म्हणजे कुठलं नाही असं मानलं जातं. हं भक्तिशास्त्रामध्ये अशी वर्णन आहेत आपल्या. मग आता एक ब्राह्मण म्हणून त्यांनी अशा पद्धतीने सावधान केलं हिरण्यकशिपूला. मग आता पुढे काय घडलं हे आपण पाहणार आहोत. हा मग त्याची पुढची स्लाइड. माझा नारदमुनी जे आहेत तर त्यांनी हिरण्यकशिपूला जेव्हा म्हणजे गुरुपुत्रांकडून असं उत्तर ऐकायला मिळालं तेव्हा आपल्या पुत्राला ते म्हणाले की म्हणजे हिरण्यकशिपू जो आहे तर म्हणजे त्याला हे गुरुपुत्रांकडून उत्तर ऐकायला मिळालं. मग नारदमुनी हा जो आहे तो जो संवाद आहे तो सांगतायत. हम्म आता पुत्राकडून हे उत्तर ऐकायला मिळाल्यावर हिरण्यकशिपूला म्हणजे त्याचे उद्गार काय आहेत पहा ते आपण समजून घेणार आहोत. आणि हे सगळं नारद मुनी कोणाला सांगतायत युधिष्ठिर महाराजांना. तर मग ते काय सांगतायत की हिरण्यकशिपूला असं जेव्हा गुरुपुत्र म्हणजे ब्राह्मण पुत्राकडून म्हणजे जे शिक्षक होते आता तो गुरु म्हणजे शुक्राचार्य हे गुरु आहेत हिरण्यकशिपूचे आणि मग म्हणून त्याला गुरुपुत्र म्हणजे जे शिक्षक आहेत त्यांच्याकडून हे उत्तर मिळाल्यावर मग हिरण्यकशिपू प्रल्हाद महाराजांना काय म्हणाला ते मांडीवर बसले होते प्रल्हाद महाराज हिरण्यकशिपूच्या. मग ते मग त्या आपल्या पुत्राला तो काय म्हणाला हिरण्यकशिपू म्हणजे तर त्याला भयंकर क्रोध आला होता आणि म्हणून तो काय म्हणाला की अरे मूर्खा तू आमच्या कुळामध्ये सगळ्यात पतित आहेस. तुला जर शिक्षण तुझ्या शिक्षकांकडून प्राप्त झालेलं नाही तर हे कोणाकडून मिळालं तुला सगळं शिक्षण. अशा पद्धतीने त्याने आपला क्रोध व्यक्त केला. म्हणजे काय की इथे समजून घेऊया की भक्तिमय सेवेचं ज्ञान कधी अशुभ नसतं आणि शिष्टाचाराच्या विरुद्ध नसतं. आणि भक्तिमय सेवेचं शिक्षण प्राप्त करणं हे प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे. पण या आसुर बांधवांना हे कळत नाही आणि त्यामुळे त्यांच्यासाठी हे अशुभ आहे आणि अभद्र आहे. म्हणजे अशा पद्धतीनं ते वर्णन हिरण्यकशिपू जे आहेत इथे करतो पहा म्हणजे असं अभद्र शिक्षण आणि असं अशुभ म्हणजे जे आहे तर हे ज्ञान तुला कुठून मिळालं. अशा पद्धतीने हिरण्यकशिपूने प्रल्हाद महाराजांना विचारणा केली. आता प्रल्हाद महाराजांनी काय उत्तर दिलं ते आपण पुढे पाहणार आहोत. हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊ. आता त्याची पुढची स्लाइड घेऊ. हा आता प्रल्हाद महाराजांनी पुन्हा उत्तर दिलं. आता त्यांनी काय उत्तर दिलं पहा. हा अत्यंत प्रसिद्ध असा श्लोक आहे. म्हणजे हे जे दोन श्लोक आहेत म्हणजे ह्याच्या पाठीमागचा नवविधा भक्ती विषयीचा आणि आता हा श्लोक. तर हा श्लोक आहे सर्वांनी अगदी पाठांतरासाठी म्हणून म्हणजे नोंद करून ठेवलात तरी हरकत नाही. हम्म तर हा स्कंद 7 जो आहे तर त्यामधला अध्याय 5वा आहे आणि त्यातला हा 30वा श्लोक आहे. तर प्रल्हाद काय म्हणतात ते आपण समजून घेऊया. श्री प्रल्हाद उवाच मतीर्नं कृष्णे परतस्वतो वा मिथोपि मिथोभिपद्येत गृहव्रतानां पदांत गो भीर विशता तमिस्त्रम पुनः पुनः चर्वित चर्वणानां.
तर आता ह्यातली जी तिसरी ओळ आहे अदांत गो. अदांत गो हा जो शब्द आहे, तर हा शब्द जो आहे तर तो प्रल्हाद महाराजांनी वापरलाय. अदांत गो म्हणजे काय, तर अनियंत्रित जी इंद्रिय आहेत, तर त्यांना अदांत गोभी असा शब्द जो येतो, गोभीही. आणि अदांत गो हा शब्द जो आहे तर त्याचं वर्णन म्हणजे काय, की अनियंत्रित इंद्रिय असा होतो. तर प्रल्हाद महाराज काय म्हणतात, की विषयी जीवनाच्या पूर्ण अधीन झालेल्या लोकांची इंद्रिय जी असतात ती अनियंत्रित असतात. म्हणजे जशी हिरण्यकशिपूची किंवा आपण सर्व कसं अशा पद्धतीचं जे भौतिक जीवन आहे तर ते कसं असतं, अनियंत्रित असतं. म्हणजे एक प्रकारे विषयी असतं आणि मग ते इंद्रिय कशी असतात, अनियंत्रित असल्यामुळे ते पण जीवन अनियंत्रित बनतं अशा लोकांचं. आणि मग ते नरकाच्या दिशेनं वेगाने प्रगती करणार आहे, कारण इंद्रिय तृप्तीच्याच सगळ्या इच्छा. आणि मग अशाविषयी चर्चा करणं, अशा विषयांविषयी म्हणजे काय, श्रवण केलेल्या विषयांचंच वारंवार श्रवण करण्यासारखं आहे. म्हणून काय म्हटलंय, पुन्हा पुनश्च चर्वित चर्वणानाम. आणि काय म्हटलंय, की मतीर्न कृष्णे परतस्त तोवा. म्हणजे काय, की जर तुमची कृष्णांवर म्हणजे इतरांच्या उपदेशाने किंवा स्वप्रयत्नाने किंवा दोहोच्या मार्ग म्हणजे मिश्रणाने, म्हणजे कुणी आध्यात्मिक गुरु तुमच्या जीवनात येऊन किंवा स्वतःच्या प्रयत्नांनी सुद्धा जर तुमची कृष्णांच्या वरती बुद्धी स्थिर होत नसेल, कृष्णांची भक्ती करण्याची तुमची प्रवृत्ती नसेल, तर मग अशा विषयी जीवनाच्या पूर्ण अधीन झालेल्या म्हणजे जे जीवन आहे लोकांचं, ते एक प्रकारे नरकाच्या दिशेनेच वेगाने प्रगती करते. मग आणि अशा विषयावर चर्चा करायची म्हणजे काय, पुन्हा पुन्हा चावलेलं जे विषय आहेत ते पुन्हा पुन्हा चर्वण करायचं. म्हणजे अन्न जसं चावलेलं पुन्हा पुन्हा खात राहते म्हैस, तसं पुन्हा पुन्हा चर्वण केलेल्या विषयांचंच वारंवार चर्वण करत राहायचं. मग इतरांच्या उपदेशाद्वारे किंवा स्वप्रयत्नाद्वारे म्हणजे दोहोच्या मिश्रणानेही त्यांच्या हृदयात कृष्ण विषयीची आसक्ती जर निर्माण होत नसेल, तर मग यांची काय आहे, नरकाच्या दिशेनेच प्रगती होत आहे. आणि ती कशी होते, अत्यंत वेगाने होते. अशा पद्धतीचं उत्तर जे आहे तर ते प्रल्हाद महाराजांनी हिरण्यकशिपूला दिलं. मग आता पुढे काय घडलं ते आपण समजून घेऊया. हा त्याची पुढची स्लाइड घेऊ आपण. हा, मग आता प्रल्हाद महाराजांनी हे जेव्हा उत्तर दिलं, म्हणजे तर त्यावेळेला हिरण्यकशिपू जो आहे तो अत्यंत क्रोधित झाला. आणि त्यांनी काय केलं, आपल्या मांडीवरून प्रल्हाद महाराजांना ढकलून दिलं. आणि त्याचे म्हणजे जे डोळे आहेत ते अत्यंत म्हणजे इतका तो क्रोधित झाला होता की अत्यंत लालबुंद असे झाले होते. आणि त्याचबरोबर हिरण्यकशिपू जो आहे तर त्यांनी म्हणजे अत्यंत क्रोधित होऊन आपले जे सैनिक आहेत किंवा आपले जे सेवक आहेत तर त्यांना आज्ञा दिली. आता ती काय आज्ञा दिली, म्हणजे अशा पद्धतीनं बोलून प्रल्हाद महाराज जेव्हा सगळं आपलं जे काही बोलायचं ते सांगून शांत झाले, तेव्हा क्रोधामुळे असा अंध झाला होता, इतका क्रोध त्याला आला होता हिरण्यकशिपू जो आहे तो. आणि त्यांनी आपल्या मांडीवरून त्यांना लटून दिलं. आणि इतका संतप्त क्रुद्ध झालेला हिरण्यकशिपू होता की त्याचे जे डोळे होते ते लाल तांब कसं म्हणजे असतं, म्हणजे तापल्यावर तांब कसं, तांबे म्हणजे नावाचा जो धातू ताम्र म्हणतो आपण, ताम्र धातू, तर तो कसा लालबुंद होतो ना तापल्यावर. तर अशा पद्धतीचे त्याचे डोळे झाले होते, रागारागाने म्हणजे लालबुंद असे झाले होते. आणि मग त्यांनी आपल्या सेवकांना आज्ञा काय केली, की या मुलाला माझ्यापासून दूर घेऊन जा आणि त्याचा वध करून टाका, ह्याला वध करण्याचाच हा मुलगा योग्य आहे, अशा पद्धतीने त्यांनी आज्ञा केली. पहा, म्हणजे ह्या प्रल्हादानी माझ्या बंधू जे हिरण्याक्ष जो आहे तर त्याची ज्यांनी हत्या केली, अशा माझ्या शत्रू असणाऱ्या विष्णूची एका दासाप्रमाणे सेवा करण्यासाठी म्हणजे सुरुवात केली. आणि मग त्यासाठी तो आपल्या कुटुंबाला सुद्धा म्हणजे काही फारसं महत्व देत नाहीये, की आपल्या पित्याला सुद्धा त्याला काही महत्व द्यावं असं वाटत नाहीये. आणि म्हणून ह्याला काय करा, तुम्ही माझ्या इथून घेऊन जा आणि ह्याचा ताबडतोब वध करून टाका. म्हणजे प्रल्हाद महाराज केवळ 5 वर्षाचेच होते आणि हा बालवयात सुद्धा म्हणजे त्यांनी आपल्या माता पित्यांशी असलेला प्रेमळ संबंध सुद्धा तोडून टाकला होता. म्हणजे काय, की ते निश्चितच काय आहेत, विश्वासघातकी आहेत. आणि ते विष्णूशी म्हणजे त्यांनी काय केलंय, विष्णूशी मैत्री केली. आणि तो विष्णूशी तरी कशावरनं प्रामाणिक वागेल, यावर काही त्या हिरण्यकशिपूला विश्वास नव्हता. आणि म्हणून काय करा, ह्याला जंगलामध्ये दूर कुठेतरी घेऊन जा आणि मारून टाका, अशा पद्धतीने प्रल्हाद महाराज जे आहेत तर त्यांच्याविषयी हिरण्यकशिपूने आज्ञा दिली. म्हणजे आता याच्याविषयी चाणक्य पंडित काय म्हणतात पहा, त्यज दुर्जन संसर्गम भज साधू समागमम.
म्हणजे काय की आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करण्यासाठी खरोखर गंभीर असणाऱ्या भक्तांनी काय केलं पाहिजे, अभक्तांच्या संगतीचा त्याग केला पाहिजे. म्हणजे सदैव भक्तांचाच आपण संग केला पाहिजे. म्हणजे भौतिक जगावर अत्याधिक आसक्त असणार म्हणजे जे लोक आहेत ते कशामुळे अत्याधिक आसक्त असतात, त्यावर आसक्त होणं म्हणजेच अज्ञान असतं. आणि मग हे भौतिक जग कसं आहे, क्षणभंगुर आहे, दुःखकारक आहे. आणि मग प्रल्हाद महाराजांनी आपल्या पित्याच्या तत्वाची असहमती दर्शवली होती आणि म्हणून त्यांनी निश्चय काय केला की कुटुंबातला त्यागावं लागलं तरी चालेल पण मी विष्णूंना नाही त्यागणार. आणि म्हणून ते अत्यंत सहनशील आणि नम्र होते. आणि हिरण्यकशिपू भक्त होता, त्यामुळे इतका दूषित वृत्तीचा तो झाला की त्याने अगदी आपल्या प्रिय पुत्राचा सुद्धा वध करायला तो सिद्ध झाला. म्हणजे पहा, दुष्कृत्याच्या समर्थनार्थ त्याने शरीराचा दूषित अवयव म्हणजे कापून टाकण्याचं उदाहरण दिलं. म्हणजे आता आपलं दुष्कृत्य आहे तर त्याचं समर्थन कसं करायचं यासाठी म्हणजे जे डावपेच असायचे तर त्यासाठी तो अत्यंत पारंगत होता. असुर लोक असतात ते यामध्ये पारंगत असतात. पहा, आसुरी मानसिकता कशी असते ते आपण समजून घेऊया. म्हणजे त्यांनी उदाहरण काय दिलं की एखादं दुष्कृत्य करायचंय तर म्हणजे त्यासाठीचं उदाहरण त्यांनी काय केलं की शरीराचा जर दूषित अवयव असेल म्हणजे एखादा आजार झाला असेल आणि त्या आजारामुळे समजा माझा हात आहे तर तो दूषित झालाय, तर तो दूषित हातामध्ये पसरलेलं जे विष आहे तर ते पूर्ण शरीरात पसरू नये यासाठी काय करायचं केलं जाईल, तर तो हातच कापून टाकला जाईल. म्हणजे काय की दूषित अवयव आहे तो कापून टाकला पाहिजे. अशा पद्धतीचं त्यांनी उदाहरण दिलं. म्हणजे आपल्या दुष्कृत्याच्या समर्थनार्थ तसंच त्यांनी उदाहरण दिलं. आणि मग त्यांनी काय सांगितलं की याला घेऊन जा आणि ह्याचा वध करून टाका. मग आता पुढे काय घडलं ते आपण आता पुढच्या स्लाइड मध्ये पाहणार आहोत. हा, मग त्याची पुढच्या स्लाइड. आता याप्रमाणे आध्यात्मिक जीवनात प्रगती करण्यासाठी सगळे प्रयत्न करत असणाऱ्या म्हणजे असे जे भक्त असतात तर त्यांची इंद्रिय कशी असतात, शत्रुवत असतात. तसं मित्र वाटणारा प्रल्हाद म्हणजे जो आहे तर तो माझा शत्रूच आहे, कारण मी त्याला नियंत्रित नाही करू शकत. आणि म्हणून शत्रूला भोजन आसन शयन इत्यादी करीत असताना त्याला सर्व प्रकारच्या उपायाने मारलंच पाहिजे असं त्यांनी युक्तिवाद केला. म्हणजे हिरण्यकशिपूचा सगळ्यांनी युक्तिवाद समजून घ्या. म्हणजे असुर श्रेष्ठ होता तो. आणि इतका म्हणजे तो आपल्या मुलाविषयी म्हणजे त्याचा कुणी बुद्धिभेद केलाय अशा पद्धतीनं म्हणजे सुरुवातीला त्याला शंका निर्माण झाली. आणि नंतर जेव्हा त्याला समजलं की आपल्या शत्रू पक्षाला हा मुलगा आपला मदत करतोय तर त्यावेळेला त्यांनी काय केला युक्तिवाद, तर आपण दुष्कृत्य जे करतोय त्याच्या समर्थनार्थ असा त्यांनी युक्तिवाद केला. म्हणजे बरेचदा काय होतं, आपण शास्त्रांचा आपल्या इच्छेनुसार आपल्या मनाला आवश्यक असणारा किंवा मनाजोगता अर्थ लावून टाकतो. बऱ्याच भक्तांचं पण असं होतं. मग ही आसुरी वृत्ती आहे बरं का. म्हणजे शास्त्रांचा अर्थ समजून घेण्यासाठी जे आध्यात्मिक स्तरावर उन्नत असतात म्हणजे स्वरूप सिद्ध असतात तसेच आध्यात्मिक गुरु जे प्रमाणित आध्यात्मिक गुरु आपण म्हणतो की ज्यांना वेदांचा गूढ अर्थही समजतो किंवा वेदांचा गूढ अर्थ समजण्यासाठी किंवा वेदांचं सत्य काय आहे, परमसत्य आहे, भगवानांची वाणी आहेत वेद म्हणजे, तर हे समजण्यासाठी गुरूंचीच आवश्यकता असते आपल्या जीवनामध्ये. आणि ते जर आपल्या मनाप्रमाणे आपण समजून घ्यायला गेलो तर आपण त्याचे मनाचे तर्क वापरून चुकीचे अर्थ लावू शकतो. आणि अशा पद्धतीने दुष्कृत्य करायला गेला एखादा व्यक्ती आपल्या स्वार्थापोटी तर तो काय करतो, अशा शास्त्रांचे आपल्या मनाप्रमाणेच तर्क आणि अर्थ करत असतो. आणि तसंच ही असुरी वृत्ती आहे. आणि तसंच हिरण्यकशिपूनी केलं होतं. म्हणजे आपल्या दुष्कृत्याचे समर्थन त्यानं उदाहरण दिलं, शरीराचा दूषित अवयव कापून टाकायचा म्हणून जसं आपण टाकतो तो विषार सर्वत्र होऊ नये म्हणून. मग तसं ह्या प्रल्हाद महाराजांना मारून टाका. आणि मग हिरण्यकशिपूने प्रल्हाद महाराजांना मारण्यासाठी विशिष्ट योजना हातात घेतली. म्हणजे काय की आपल्याला वरून मुलगा आहे म्हणून मित्र वाटते पण हा माझा शत्रूच आहे, कारण माझ्या ह्या शत्रू पक्षाला जाऊन मिळालाय आणि मी त्याला नियंत्रित नाही करू शकत. मग असा जो शत्रू असतो की ज्याला आपण नियंत्रणात आणू शकत नाही तर त्याला भोजन आसन शयन इत्यादी करीत असताना सर्व उपायांनी मारले पाहिजे. मग ही शास्त्र नीती आहे. आणि ती इथं त्यांनी आपल्या दुष्कृत्याचं अजून पुढचं समर्थन म्हणून वापरायची किंवा आचरणात आणायची ठरवली. आणि मग त्यांनी काय उपाय योजले म्हणजे पहा, प्रल्हाद महाराजांच्या जीवनात हे सगळे जे कठोर प्रसंग आले त्यामाग काय नीती होती हिरण्यकशिपूची, तर हा मला मित्र वाटतो म्हणजे माझा हा पुत्रवत भासतो मला. मित्रासारखा वाटतो, माझा मुलगा आहे म्हणून मला ह्याच्याविषयी पिता म्हणून खूप भावाश्रू निर्माण होतात की माझा हा किती गोंडस मुलगा आहे. पण खरं तर हा माझा शत्रूच आहे, माझ्या शत्रूला जाऊन हा मिळालाय.
मग असा जो आहे माझा शत्रू की मित्र म्हणून माझ्या इथे वावरतोय, मग त्याला मी नियंत्रित नाही करू शकत. मग अशा वेळी काय करायचं शास्त्रामध्ये प्रयोजन आहे. तर ते असं आहे की अशा शत्रूला भोजन, आसन, शयन करत असताना सर्व प्रकारच्या उपायांनी त्याला बंधनं घालतात किंवा त्याला दंडित करायचा प्रयत्न करतात एक प्रकारे. तर अशा पद्धतीनं त्याला नियंत्रित करायचं किंवा त्याला नष्ट करायचा प्रयत्न केला जातो. हे शास्त्रांचं मार्गदर्शन. तर ह्याचा दुरुपयोग आपल्या मनाप्रमाणे आपल्या दुष्कृत्याचं समर्थन करायला कशा पद्धतीने हिरण्यकशिपूने केला पहा. मग ही असुरी प्रवृत्ती आहे. मग त्यांनी काय केलं, प्रल्हाद महाराजांना मारण्यासाठी विशिष्ट योजनाच आखली. आणि मग प्रल्हाद महाराजांना भोजन करते वेळी विष देणं, त्यांना उकळत्या तेलात बसवणं, शयन अवस्थेमध्ये असताना हत्तीचे पायदळी तोडणं, अशा योजना त्याच्याकडे तयार होत्या. म्हणजे 5 वर्षाचं निष्पाप बालक आपलं मूल आहे आणि त्याला मारण्याचा निश्चय करणारा एकमेव पिता म्हणजे प्रल्हाद महाराजांचे पिता हिरण्यकशिपू. आणि प्रल्हाद महाराज म्हणजे जे आहेत ते एकमेव असे भगवत भक्त आहेत पहा. म्हणजे भक्तांची कशी भावना असते, किती टोकाची भावना असते आपल्या म्हणजे आपलाच पुत्र आहे, आपलाच कुणी जेव्हा भक्त बनतो तेव्हा जे अभक्त असतात त्यांची कशा पद्धतीने म्हणजे भावना असते. तर ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हिरण्यकशिपू आणि प्रल्हाद महाराज यांची कथा. तर आता आपण पुढे जाऊ. हा. आता हिरण्यकशिपूची ही आज्ञा ऐकून त्यांचे सेवक असणारे राक्षस यांनी काय केलं, त्रिशूळांनी त्या प्रल्हाद महाराजांच्या कोमल अवयवावर प्रहार करायला सुरुवात केली. तर सगळ्या राक्षसांची मुख अत्यंत भयानक होती. दात अत्यंत तीक्ष्ण होते आणि दाढी मिशा अशा लाल लाल होत्या. आणि त्यांनी काय केलं, याला भीती दाखवायला सुरुवात केली. याला का मारायचे, तुकडे करा, अशा मोठमोठ्याने गर्जना करायला सुरुवात केली. आणि प्रल्हाद महाराजांच्या मर्मस्थानावर त्यांनी आघात करायला सुरुवात केली. पण प्रल्हाद महाराजांनी काय केलं, शांतपणे भगवान यांच्या सुंदर अशा रूपावर त्यांनी ध्यान करायला सुरुवात केली. ते काय की स्वतःकडे पुण्यसंचय नसलेल्या मनुष्याने जरी सत्कर्म केली तर त्याला चांगली फळ मिळत नाहीत. पण त्याचप्रमाणे राक्षसांच्या भयंकर शस्त्राघातांचा सुद्धा प्रल्हाद महाराजांच्यावर किंचित सुद्धा परिणाम झाला नाही. म्हणजे का, तर याचे कारण भौतिक परिस्थितीमुळे विचलित न होणारे आणि भगवान यांच्यावर ध्यान आणि त्यांची सेवा करण्यात पूर्ण तल्लीन असलेले असे प्रल्हाद महाराज भक्त होते पहा. म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांचा ध्यास त्यांनी घेतला होता. म्हणजे त्यांच्या भौतिक इंद्रियांच्या पलीकडे आपल्या सर्वांच्या भगवान आहे. आणि त्यांचं सदैव स्मरण जे आहे ते प्रल्हाद महाराजांनी सुरू ठेवलं होतं. मग आता राक्षसांनी प्रल्हाद महाराजांची हत्या करण्याचे सगळे प्रयत्न केले. त्याला ठार मारण्यासाठी सगळ्या योजना आखल्या. म्हणजे हिरण्यकशिपूंनी काय केलं, प्रल्हाद महाराजांना हत्तीचे पायदळी तुडवून पाहिलं. मग महाकाय आणि भयंकर सापांच्या सानिध्यात तिथे चित्रात पहा. तिथे सानिध्यात ठेवलं. मग जेव्हा हत्तींच्या पायदळी तुडवलं, जेव्हा जे प्रल्हाद महाराजांना हिरण्यकशिपूने, मग आता हत्तीमधला ऐरावत म्हणजे जो आहे तर ते म्हणजे कोणाच भगवानांनी आपल्या विभूती सांगितल्यात. सगळ्या हत्तीमधल्या सर्व म्हणजे गजराजामधला म्हणजे जो मुख्य जो आहे त्यांचा गजाधिपती म्हणतात तो म्हणजे ऐरावत. तो म्हणजे कोण आहे, मी स्वतः आहे भगवान म्हणतात. मग त्यांनी अशा पद्धतीने त्या हत्तीच्या पायदळी जेव्हा तुडवायचं ठरवलं आणि हत्तीच्या पायदळी त्यांना नेलं, तेव्हा त्यांनी त्या गज गज रूपामध्ये भगवान यांचं ध्यान ध्यान केलं पहा. मग ज्या वेळेला भयंकर असं सापांच्या सानिध्यात त्यांना नेऊन ठेवलं, मग त्यावेळेला प्रल्हाद महाराजांनी काय केलं, अनंत शेष अशा रूपामध्ये भगवान आहेत ते काय करत असतात, तर पृथ्वीचा भार आहे तर तो जो आहे तर ते स्वतःच्या डोक्यावर पेलत असतात. मग अशा अनंत रूपातल्या भगवानांचं त्यांनी, अनंत शेषाच्या रूपातल्या भगवानांचं त्यांनी काय केलं, ध्यान केलं. मग पर्वताच्या शिखरावरून कडेलोट करायचा प्रयत्न केला त्यांनी, ते प्रल्हाद महाराज आहेत. मग आता पर्वत जे आहे तर त्यामधला सर्वात श्रेष्ठ पर्वत म्हणजे हिमालय, म्हणजे असा सर्वश्रेष्ठ पर्वत म्हणजे जे आहेत तर ते कोण आहेत, भगवान आहेत. मग अशा पद्धतीने प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी त्यांनी भगवान यांचंच रूप पाहायचा प्रयत्न केला. मग कपटी आणि मायावी मार्गाचा उपयोग करून त्यांनी काय केलं, जे आहेत प्रल्हाद महाराज त्यांना विष द्यायचा प्रयत्न केला. मग भगवान जे आहेत तर त्यांचे म्हणजे त्यांचे जे सर्वश्रेष्ठ भक्त म्हणजे कोण, भगवान शिव. वैष्णवांनो यथाशंभू असं म्हटलं जातं. मग त्यांनी काय केलं, समुद्र मंथन लिलेमधून जे निर्माण झालेलं विष आहे ते प्राशन केलं आणि त्यामुळे ते नीलकंठ म्हणून प्रसिद्ध झाले. म्हणजे असं जे विष आहे तर ते भगवान म्हणजे जे आहे तर ह्यांचंच एक म्हणजे एक भक्त रूप आहे किंवा ह्यांचेच भक्त आहे. मग असं जे विष आहे म्हणजे तर
हे सगळं भगवान यांनीच निर्माण केलेले आहेत सगळ्या गोष्टी. त्यांचे ते दास किंवा सेवकच आहेत, चांगल्या गोष्टी असो दे किंवा वाईट असो, सगळे आपण दासच आहोत ना. मग आता जे हलाहल विष निर्माण झालं समुद्र मंथनामध्ये, तर त्याला भगवान शिवांच्या कंठामध्येच का स्थिर व्हायचं होतं? तर तिथं भगवान नाम उपस्थित होतं त्यांच्या कंठामध्ये, भगवान शिवजींच्या. आणि भगवान नाम आणि भगवान हे हे काही वेगळे नाही आहेत. भगवान नाम म्हणजेच हरिनाम प्रभू आहेत, ते भगवान यांचं साक्षात रूप आहे तिथे. जिथे आपण भगवान यांचं नाव घेतो म्हणजे, तर तिथे भगवान साक्षात प्रकट होतात. म्हणजे नामापासून भगवान हे भिन्न नाही आहेत. पूर्णतः आध्यात्मिक असं नाम आहे, दिव्य नाम आहे. आणि त्याचबरोबर भगवान हे दिव्य आणि आध्यात्मिक स्तरावर आहेत. त्यामुळं भगवान आणि नाम यामध्ये फरक नाही. मग त्यामुळे हलाहल जे आहे तर त्याला भगवान यांचा संग मिळाला आणि भगवान यांची कृपा मिळाली. अशा पद्धतीने त्यांनी भगवान यांच्या चरणांशी आपली सेवा दिली. मग अशा पद्धतीने म्हणजे जे आहे तर ते जे हलाहल आहे, तर त्याला प्राशन करण्याची लीला घडली, जी समुद्र मंथन प्रक्रिया झाली तिथे. मग ही भगवान यांची जी लीला आहे त्याचं स्मरण करून भगवानांना प्रल्हाद महाराजांनी प्रार्थना केल्या. मग त्याला भुकेला ठेवला हिरण्यकश्यपूनी. मग भगवान जे आहेत तर त्यांचं चिंतन आणि ध्यान होण्यासाठी काय करत असतात भक्त? तर अनेक दिवस म्हणजे उपाशी राहून कठोर तपस्या करत असत. मग भगवान यांनी मला खूप छान संधी दिली, म्हणजे माझा अन्नप्राशन करण्यातला किंवा इतर म्हणजे जे आहे जलप्राशन करण्यातला जो वेळ आहे तो खूप छान पद्धतीने वाचवला. आणि म्हणून त्यांनी भगवानांना आभार प्रकट केले आणि त्यांनी काय केलं, उपाशी राहून सतत अजून भगवत नाम घ्यायला सुरुवात केली. म्हणजे भगवान नामाचा जप अखंड ठेवला. मग कडक थंडी असो, वारा असो, अग्नी असो, पाण्यामध्ये ठेवून किंवा दगडाने ठेचून मारायचा पण प्रयत्न केला. मग त्यावेळेला थंडी असेल तर किंवा वारा असेल किंवा अग्नी असेल तर ही भगवान यांचीच रूपं आहेत. आणि त्यावेळेला प्रत्येक वेळी त्यांनी भगवानांचं स्मरण केलं आणि त्यांच्या नामाचा अखंड जे आहे तर तो जप त्यांनी सुरू ठेवला. किंवा पाषाणांमधला सुद्धा म्हणजे भगवान यांनाच त्यांनी पाहायचा प्रयत्न केला. म्हणजे अशा सगळ्या मार्गांनी पूर्णतः निष्पाप असणारे जे प्रल्हाद महाराज आहे तर त्यांनी सदैव प्रत्येक घटनेकडं, म्हणजे ही हरिलीला आहे किंवा हरिकृपा आहे असं समजून प्रत्येक घटनेकडं अत्यंत स्थितप्रज्ञ वृत्तीने पाहिलं. आणि म्हणजे प्रत्येकामध्ये त्यांनी काय केलं, तर भगवान यांनाच जे आहे तर ते पाहिलं किंवा भगवान यांचं स्मरण केलं. आणि अशा पद्धतीने प्रल्हाद महाराजांना हे सगळे असमर्थ ठरले. म्हणजे त्यांना मारूच शकलं नाही हिरण्यकश्यपू. आणि आता मग पुढे काय करायचं या विचाराने तो चिंताग्रस्त झाला. मग हिरण्यकश्यपूने काय विचार केला, ह्या प्रल्हादाला दंड देण्यासाठी आता मी अत्यंत कटू शब्दाने याची निंदा केली आणि याची हत्या करण्यासाठी नाना उपाय केले. पण हे सगळे उपाय करून सुद्धा ह्याची हत्या काही होऊ शकत नाही. इतकंच काय की माझ्यासारख्या विश्वासघातकी कृत्यांनी सुद्धा हा बिलकुल काही प्रभावित नाही होत आहे. म्हणजे त्यानं स्वतःच्या सामर्थ्यानं इतकं स्वतःचं रक्षण केलंय की ह्याच्यावर माझ्या कुठल्याच गोष्टींचा काहीच प्रभाव पडत नाही. तो आता माझ्या समीप जरी असला आणि लहान बालक असला तरी मला त्याचं नाही म्हणजे त्याला माझं मुळीच नाही भय वाटत. म्हणजे पिता म्हणून किंवा हिरण्यकशिपू म्हणून त्याची एक असुरराज म्हणून दहशत होती सगळ्या देवदेवता आणि सर्वांमध्ये. बिलकुल याला माझं भय नाही वाटत. म्हणजे भगवत भक्ताला भय कशाला वाटेल? जिथे आपल्या हृदयामध्ये भगवान आहेत उपस्थित, ज्याच्या हृदयामध्ये, त्याला कोणाविषयी भय वाटण्याचं कारणच काय? ज्याच्या सोबत भगवान तिथं नेहमी काय असतं, तर त्याला भगवान यांचं अभय असतं. म्हणजेच काय की जिथं भय नाही असा भक्त असतो. म्हणून तो जो असतो तर त्याला भगवानांचं अभय असतं. म्हणजे काय की जिथे भय नाहीये, म्हणजे भयापासून मुक्त असा, म्हणजे भगवंतांचा अभय असलेला जो असतो तो भयापासून मुक्त असतो, भयमुक्त असतो. आणि जे भगवान यांचे भक्त नसतात, अभक्त असतात, तर त्यांच्यामध्ये काय असतं, तर भय असतं. पण भगवत भक्त कसे असतात, निर्भय असतात. तर भगवंतांचं त्यांना अभय असतं. कारण भगवान त्याच्यासोबत सदैव रक्षणासाठी उपस्थित असतात. भगवान त्याच्या हृदयामध्ये राहून त्याची सगळी काळजी घेत असतात. आपण पाहिलं प्रल्हाद महाराजांची म्हणजे गोविंद देव कशी काळजी घेत होते, तर ते वर्णन ऐकलं आपण. मग आता ह्याला बिलकुलच माझं काही भय वाटत नाही. मग म्हणून त्याला म्हणजे काय झालं की त्याला चिंता वाटायला लागली. मग त्यांनी ठरवलं की म्हणजे कुत्र्याचं शेपूट जे आहे ते कधी सरळ होत नाही, तसं माझ्या दुर्वर्तनाचं आणि आपल्या
स्वामींशी म्हणजे विष्णूंशी असणाऱ्या संबंधाचं ह्याला बिलकुल काही विस्मरण होत नाही. म्हणजे काय की कुत्र्याचं शेपूट म्हणजे ते वाकडं, जसे आपण म्हणू ऐकतो तसंच आहे माझ्या या पुत्राचं. की हा जो आहे तो बिलकुल काही म्हणजे विष्णूंची भक्ती सोडायला काही तयारच नाही काही झालं तरी, आणि त्याला बिलकुल विष्णूंशी असलेल्या संबंधांचं विस्मरण होतच नाहीये. मग अशा प्रकारच्या चिंतेमुळे काय झालं म्हणजे जो हिरण्यकशिपू आहे तो अत्यंत खिन्न झाला आणि शांतपणे तो खाली मान घालून बसला. आणि ह्याच वेळी शुक्राचार्यांचं म्हणजे यावेळेला म्हणजे शुक्राचार्यांचे जे पुत्र आहेत शंड आणि अमर्क म्हणजे तर ह्यांचं आगमन झालं. म्हणजे ते दोन पुत्र एकांतात होते. म्हणजे जेव्हा हिरण्यकशिपू जो आहे तर तो आणि हे दोन पुत्र एकांतात होते तेव्हा हिरण्यकशिपूला ते काय म्हणाले की तुम्ही आपल्या केवळ भुवया उंचावता तेव्हा सर्व ग्रहांचे सर्व लोकपाल भयभीत होतात आणि तुम्ही कोणाच्याही सहाय्याविना त्रैलोक्यावर विजय मिळवला आणि तुम्ही कशाला खिन्न आणि चिंताग्रस्त झालात, म्हणजे काय कारण आहे. तर प्रल्हादाविषयी सांगायचे तर तो अत्यंत बालिश मुलगा आहे आणि तो काही चिंतेचं कारण नाहीये असं त्यांनी सांगितलं. मग म्हणजे त्याच्या गुणदोषांना काही महत्त्व देऊ नका तुम्ही असं त्यांनी सांगितलं. मग शुक्राचार्य जोपर्यंत परत येत नाहीत तोपर्यंत हा बालक आहे म्हणजे प्रल्हाद जो आहे तो भयभीत होऊन पळून जाऊ नये म्हणून तुम्ही काय करायला वरुण पाशाने बांधून टाका आणि तो वयात आला की आमचे उपदेश आत्मसात करेल आणि मग आमच्या गुरूंची सेवा केल्यावर त्याला म्हणजे त्याची जी बुद्धी आहे तर ती बदलून जाईल, म्हणजे त्याची बुद्धीचं परिवर्तन होऊन जाईल, तुम्ही बिलकुल काळजी करू नका असं त्यांनी सांगितलं बरं का. आता हे असुर राज आहेत तर त्यांचे हे असुर बांधव आहेत हे वेगवेगळे उपाय त्यांना सांगत होते. म्हणजे बालकाचं आपले सामर्थ्य अमर्याद आहे हे त्याला कळलं होतं आणि त्याला शिक्षकांचंही भय नाही आणि त्याने दिलेल्या शिक्षेचं पण भय नाही आणि तो जणू काही अमर असल्यासारखंच वागतोय आणि म्हणून की मी त्याच्याशी शत्रुत्व केलंय तर त्यामुळे माझा मृत्यू होईल असं तर घडणार नाही ना, असं असं त्याच्या मनात भय सुद्धा आलं. म्हणजे हे सगळं जे आहे तर ते हिरण्यकशिपू जो आहे तर त्याच्या मनात हे सगळं अशा पद्धतीचे विचार जे आहेत तर ते आले आणि म्हणून त्यांनी काय सांगितलं की त्याला तुम्ही वरुण पाशामध्ये बांधून टाका आणि मग शुक्राचार्य परत आले की मग तोपर्यंत हा मोठा होईल आणि मग गुरूंची सेवा करून त्याच्या बुद्धीमध्ये पालट होईल. मग आता हिरण्यकशिपूने काय केलं, गुरुपुत्र शंड आणि अमर्क तर ह्यांची म्हणजे ह्यांनी जी काही आपली मतं मांडली तर त्या मतांशी त्यांनी सहमती दर्शवली आणि मग त्यांनी काय केलं की त्यांना सांगितलं की राजवंशातील म्हणजे जे गृहस्थ आहेत किंवा जे व्यावसायिक आहेत ते जे कार्याचं आचरण करतात म्हणजे राजवंशामध्ये जे काही गृहस्थ आश्रमात असतात ते ज्या पद्धतीचं आपलं जीवन व्यापन करतात कशा पद्धतीनं ते व्यवसाय करतात मग हे सगळं तुम्ही हे सगळं ज्ञान जे आहे ते तुम्ही प्रल्हादाला आता शिकवा. म्हणजे त्याला प्रल्हादाला काय करायचं होतं तर एक मुत्सद्दी राजा होण्याचं प्रशिक्षण द्यायचं होतं. म्हणजे की आता त्याची इच्छा काय होती की प्रल्हादाने काय करावं की राजसत्ता चालवावी. म्हणजे आता महान ऋषी सुद्धा राजसत्ता चालवतात म्हणजे राजवंशातले जे असतात ते राजर्षी असतात म्हणजे जे भक्तिमय प्रेममय सेवा भगवान यांची करतात आणि जे राजवंशीय कौटुंबिक जीवनावर अत्याधिक म्हणजे आसक्त होतात मग ते महान ऋषींप्रमाणे आचरण करून काय करतात राजसत्ता चालवतात. आणि दुसरं म्हणजे असं दोन पद्धती आहेत म्हणजे काय की दोन प्रकारचं राजवंश असतात. एका प्रकारामध्ये काय होतं ते फक्त राजवंशामध्ये केवळ कौटुंबिक जीवनावरच आसक्त होतात आणि राज्य करतात आणि दुसरे म्हणजे काय की राजवंशी राजर्षी म्हणजे काय तर ते महान ऋषींप्रमाणे सगळं आचरण पण करतात आणि राजसत्ता चालवतात. म्हणजे याचं उदाहरण काय म्हणजे जनक महाराज आपण घेऊ, त्यांनी राज्य पण केलं आणि ते राजर्षी पण होते. अशा पद्धतीने मग आता अशाच पद्धतीचं प्रल्हाद महाराज राजर्षी होऊ इच्छित होते म्हणजे प्रल्हाद महाराजांची इच्छा होते पण त्यांनी इंद्रिय सुखावर आसक्त असणारा राजा व्हावं अशी हिरण्यकशिपूची इच्छा होते. हा भाग आपण इथे समजून घेऊया म्हणजे ग्रहमेधी म्हणतो आपण त्याला. तर असा राजा आपला मुलगा बनला पाहिजे असं त्याला वाटत होतं. मग आता पुढे काय घडलं हे आपण आता पुढच्या स्लाइड मध्ये समजून घेणार. मग मग आता ह्या सगळ्या प्रकारे त्यांनी छळ करून पाहिला हिरण्यकशिपूनी हे आपण अभ्यासलं. मग त्याच्या पुढच्या स्लाइडवर जाऊया. हा मग आता शंड आणि अमरकाने काय केलं प्रल्हाद महाराजांना धर्म अर्थ काम ह्या विषयीचं शिक्षण दिलं आणि मग अशा पद्धतीचं शिक्षण जे आहे तर ते
त्यांनी द्यायचा त्याला प्रयत्न केला. मग आता धर्म अर्थ काम आणि मोक्षाच्या जेव्हा पलीकडे जातो एखादा व्यक्ती, तेव्हा तो भक्त बनतो. ही वेदांची शिकवण आहे. आणि मग अशा स्तरावर जेव्हा तो स्थिरावतो, तेव्हा त्याला पुन्हा ह्या भवबंधनात कधीच पतन त्याचं होत नाही. म्हणजे भगवद्गीतेमध्ये श्लोक येतो पहा, यद्गत्वा न निवर्तन्ते. म्हणजे मनुष्य जेव्हा या चार पुरुषांच्या पलीकडे जातो, तेव्हा खऱ्या अर्थाने तो मुक्त होतो. आणि तेव्हा तो भक्तिमय सेवा करायला लागतो. आणि या भौतिक जगतामध्ये पुन्हा कधीही परतून येत नाही. मग षंड आणि अमर्क्य या शिक्षकांनी प्रल्हाद महाराजांना जे धर्म अर्थ आणि काम या प्रकारचं शिक्षण दिलं, तर ते फक्त भौतिक प्रगतीविषयीच शिक्षण होतं. आणि प्रल्हाद महाराज या शिक्षणाच्या पलीकडे होते, म्हणून त्यांना ते बिलकुल नाही आवडलं. आणि अशा शिक्षणामुळे काय होतं, तर आपण ऐहिक व्यवहारामध्येच राहतो गुरफटून. आणि अशा पद्धतीनं आपण द्वंद्वामध्येच जगतो. काय म्हणजे आपले सगळे जे व्यवहार असतात म्हणजे ते द्वंद्वामध्येच होतात. मनुष्याला जन्म मृत्यू जरा व्याधी अशा पद्धतीनं जीवनामध्ये ते गुरफटवून टाकतात पहा. म्हणजे अशा पद्धतीनं सगळ्या जगामध्ये काय चाललंय, तर धर्म अर्थ आणि काम ह्याच शिक्षण मिळतं आताच्या काळामध्ये. हा, आणि त्याच्या पलीकडेही जाऊन म्हणजे मोक्षाचं शिक्षण आहे. आणि धर्म अर्थ काम मोक्ष ह्याच्या पलीकडं जे आहे, तर तो भक्त असतो. म्हणजे त्याच्या पुढचा टप्पा म्हणजे भक्ती असते, किंवा भक्तिमय प्रेममय जीवन असतं. एखादा भक्त किंवा भक्तिमय प्रेममय सेवा करणं म्हणजे हा फार पुढचा टप्पा आहे त्याच्या. मग त्याला दैवी म्हणजे वर्णाश्रम व्यवस्था म्हणतो. आणि त्या वर्णाश्रम व्यवस्थेमध्ये आपलं प्रत्येक कर्म भगवानांच्या म्हणजे भगवानांची केली गेलेली भक्तिमय प्रेममय सेवा घडेल अशा पद्धतीनं भगवानांना अर्पण केलं जातं. आता पुढच्या स्लाइडवर जाऊ आपण. हा, मग आता जेव्हा शिक्षक जे होते आपल्या म्हणजे गृहकर्माच्या निमित्ताने काय करायचे, आपल्या घरी जायचे, तर त्यावेळेला विश्रांतीच्या वेळेला काय करायचे प्रल्हाद महाराज, आपले जे समवयस्क मित्र होते तर त्यांना म्हणजे घेऊन, म्हणजे प्रल्हाद महाराज काय करायचे, तर ते मित्र जे होते त्यांना खेळण्यासाठी निमंत्रित करायचे. पण जेव्हा म्हणजे दुपारची वेळ भोजनाची व्हायची, तेव्हा शिक्षक शाळेतून बाहेर जायचे आणि त्यावेळी प्रल्हाद महाराजांचे वर्गमित्र त्यांना खेळण्यासाठी बोलवायचे. मग त्यावेळेला प्रल्हाद महाराजांनी काय केलं, त्यांना बिलकुल कुठल्याही खेळामध्ये काही म्हणजे तो खेळ खेळूया अशी काही इच्छा नसायची. मग त्या प्रत्येक खेळाचा उपयोग ते कृष्ण भावनेच्या प्रगतीसाठी म्हणजे त्यांना करायची इच्छा होती. आणि म्हणून त्यांनी काय केलं, तर आपले जे सगळे मित्र आहेत, तर त्यांना त्यांनी उपदेश करायला सुरुवात केली. मग आता त्यांनी काय उपदेश केले, तर ते आपण समजून घेणार आहोत ह्या स्लाइड मधून. तर खऱ्या अर्थाने सर्वश्रेष्ठ विद्वान असे प्रल्हाद महाराज जे होते, तर त्यांनी आपल्या म्हणजे मधुर वाणीने काय केलं, तर ह्या सगळ्या मित्र वर्गमित्रांना संबोधित केलं. त्यांनी खूप छान असं स्मित केलं आणि मित्रांना आपलं जीवन जे आहे तर ते कसं निरर्थक आहे हे शिकवायला सुरुवात केली. मग मित्रावर कृपा करून त्यांनी त्यांना सांगायला सुरुवात केली की आपलं जीवन जे आहे तर ते अत्यंत निरर्थक आहे. आणि मग ते कसं निरर्थक आहे हे पण त्यांनी सांगायला सुरुवात केली. म्हणजे काय, की आपलं जीवन जे आहे तर ते धर्म अर्थ काम याद्वारे उपभोग घेण्यातच आपण कुशल बनलोय. आणि हे काही वास्तविक सुख नाही आहे. आणि त्यामुळं आपण काय केलं पाहिजे, कृष्ण भावनेमध्ये प्रगती करणं हेच वास्तविक सुख आहे. आणि मग म्हणून प्रल्हाद महाराज जे आहेत तर त्यांच्या चरणचिन्हांचं आपण अनुसरण करणं आवश्यक आहे. मग प्रल्हाद महाराज जे आहेत तर त्यांनी अशा पद्धतीनं आपल्या मित्रांना जे आहे तर ते आपल्याकडचं जे शाश्वत ज्ञान आहे की ज्यामुळे आपण आनंदमय जीवन प्राप्त करू शकतो आणि कृष्ण भावनेमध्ये आपलं जीवन जे आहे तर ते समर्पित करू शकतो, अशा पद्धतीचं कृष्ण भावनेचं शिक्षण देण्यासाठी ते आतुर होते. आणि त्यांनी ते सांगण्यासाठी काय केलं, प्रल्हाद महाराज जे आहेत तर ते भलेही म्हणजे असुर कुटुंबामध्ये जे होते तर ते त्यांचा जन्म झाला होता. पण तरी सुद्धा त्यांनी काय केलं, की अशा पद्धतीने की ह्या भौतिक जीवनाचा त्याग करून हे कसं निरर्थक आहे, तर आपण काय केलं पाहिजे, आध्यात्मिक जीवनाला म्हणजे प्रारंभ केला पाहिजे. म्हणजे कृष्ण भावनेमध्ये प्रगती केली पाहिजे. आणि हेच वास्तविक सुख आहे. तर ह्याचं मार्गदर्शन करायचं त्यांना इच्छा होती, आपले जे असुर बांधव होते त्यांना. आता पुढे काय घडलं ते आपण समजून घेणार आहोत. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, आता इथे पहा, जे प्रल्हाद महाराज आहेत त्यांनी आपल्या असुर बांधवांना जे आहेत त्यांच्याविषयी त्यांना खूप प्रेमाने आदर होतं. आणि सगळी मुलं कोमल वयातली होती. आणि मग
ते म्हणजे त्या सगळ्यांना त्यांनी काय केलं, की मार्गदर्शन करायला सुरुवात केली. मग ही जी मुलं होती त्यांना म्हणजे ती अत्यंत जी होती ती कोमल वयातली होती, म्हणजे कुमार वय आपण म्हणू. आणि त्यामुळे त्यांनी काय, त्यांची मनं काय ती दूषित झालेली नव्हती. मग त्यांनी आपला खेळ थांबवला आणि प्रल्हाद महाराजांभोवती ती सगळी बसली. इथे पहा चित्रात सगळे गोळा झाले आणि मग प्रल्हाद महाराजांचा संदेश ते ऐकायला लागले. मग त्यांची अंतःकरणं आणि त्यांचे नेत्र म्हणजे जे होते ते प्रल्हाद महाराजांच्यावर स्थिरावले होते. आणि त्यामुळे ती त्यांच्याकडे आतुरतेने पाहायला लागली की प्रल्हाद महाराज जे आहे, जे असुर कुळात जन्मले होते पण तरी सुद्धा अत्यंत उच्च श्रेणीचे भक्त होते. आणि त्यामुळं त्यांनी आपल्या मित्रांचं कल्याणच केलं पाहिजे अशा पद्धतीचे सगळे विचार मांडले. पहा म्हणजे अशा प्रकारे त्यांनी मुलांना जीवनाच्या व्यर्थपणाविषयी उपदेश द्यायला प्रारंभ केला. म्हणजे प्रल्हाद महाराज जे आहेत, तर त्यांच्याकडून कृष्ण भावनेविषयी अत्यंत ध्यानपूर्वक श्रवण करायची त्या आसुर बांधवांची इच्छा होती. आणि मग गुरुकुलातील बालकांना म्हणजे हे सगळे बाल्यावस्थेत होते, तर ह्यांना सुद्धा म्हणजे कृष्ण भावनेचं शिक्षण कसं कसं दिलं गेलं पाहिजे त्याच्यातून आपण समजून घेऊया. प्रल्हाद महाराज काय सांगतात की लहान वयापासूनच म्हणजे गुरुकुलामध्ये आल्यापासून त्यांना बाल्यावस्थेपासूनच कृष्ण भावनेचं शिक्षण खरं तर देणं आवश्यक आहे. म्हणजे अंतःकरणं जी असतात ती तरच पूर्णपणे कृष्ण भावना भावित होतात. आणि जेव्हा ती वयात येतात तेव्हा त्यांच्यावर मग त्रिगुणांचा जो प्रभाव आहे तर तो बिलकुल पडण्याची शक्यता नाही. म्हणजे प्रल्हाद महाराजांनी जे हे उपदेश केले हे अत्यंत महत्वाचे आहेत. इथून ह्या म्हणजे हा जो श्लोक आहे, इथून पुढे 7व्या स्कंदाचा 5व्या अध्यायातला जो 56-57 हे श्लोक आहेत, तर इथून पुढे प्रल्हाद महाराजांचा उपदेश सुरू होतो. तर त्यांनी काय केलं, तर ह्या कोमल मनाचे जे होते जे असुर बांधव, तर त्यांना हे भौतिक जीवन कसं व्यर्थ आहे आणि मग ह्या जीवनामुळे म्हणजे जीवनामध्ये आपण आध्यात्मिक जीवनाविषयी आसक्ती निर्माण केली पाहिजे आणि याविषयी जीवनाविषयी तुच्छता कशी निर्माण होईल या पद्धतीचा उपदेश त्यांनी द्यायला प्रारंभ केला ह्या असुर बांधवांना. आणि जरी शंड आणि अमर्क हे विद्यार्थ्यांना धर्म अर्थ काम विषयी शिक्षण देत होते पण ते तितके प्रदूषित झालेले नव्हते. असे ते असुर बांधव होते. आणि म्हणून प्रल्हाद महाराजांकडून त्यांनी कृष्ण भावनेविषयी अत्यंत ध्यानपूर्वक श्रवण करायला सुरुवात केली. मग आता प्रल्हाद महाराजांनी या पुत्रांना काय उपदेश दिला, खूप सुंदर उपदेश त्यांनी केला. तर तो आपण आता आपलं आता वेळ जी आहे ती पूर्ण झाली. तो आता आपण पुढच्या आपला जो भक्ती सुधाचरचा क्लास असेल तर तेव्हा आपण समजून घेऊ. आता जी रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल. कोणाला काही शंका असेल तर आपण विचारूया.